डिप्रेशन ही भावनाही आहे आणि डिप्रेशन हा मूड सुद्धा आहे. 24/7 तो उदास निराश अवस्थेत असतो. त्याची भावस्थिती नैराश्यग्रस्त असते. त्याला डिप्रेशन ह्या विकाराची स्थिती प्राप्त होते. तसं डिप्रेशनची काय लक्षणं आहेत आणि ती कशी ओळखता येतात? डिप्रेशनमध्ये तुमची भूक एकदम नाहीशी तरी होईल किंवा माणूस अति खात सुटतो. त्याच्यामुळे वजन एकदम घटणं किंवा वजन खूप वाढणं. डिप्रेस मुलं विशेषतः लठ्ठ होताना दिसतात. ॲडॉलसंट एज ग्रुपमध्ये लठ्ठपणा त्याच्यामागे डिप्रेशन हे महत्त्वाचं कारण आहे. डिप्रेशन घालवायचं एक साधं तुमच्या घरी असलं एक अँटी डिप्रेशन म्हणजे चालायला लागा. रोज किमान 30 मिनिटं जर तुम्ही चाललात तर 50% रिक्वायरमेंट ऑफ अँटी डिप्रेशन ड्रग्स तुमचे कमी होतील. बघा, निसर्गामध्ये सगळ्यात कमजोर प्राणी माणूस आहे. जे प्रत्येक कारण आंतरिक समजतात, जे नेहमी असाच आहे असं समजतात आणि जे नेहमी माझ्या बाबतीत हेच घडणार आहे असं समजतात. ह्या वैचारिक दुष्टचक्रामध्ये जे अडकतात त्यांच्यामध्ये 17 पटीने जास्त ते डिप्रेशनच्या आहारी जातात. अनेकदा आपण असं पाहतो ना की ह्याला काय झालं डिप्रेस व्हायला, खायला प्यायला आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं व्यवस्थित आहे, कशाचे चोचले आलेत, कसे डिप्रेशन आहे म्हणतो. काही नाही तसं नाही आहे. हॅलो नमस्कार, मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या या नव्या भागात तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करतो. खरं तर बरेच दिवस हा एपिसोड प्लॅन करायचा होता, पण आज त्याचा योग आला. आपण खुसफुसमध्ये अशा सगळ्या गोष्टींबद्दल बोलतो ज्याबद्दल आपण उघडपणे बोलत नाही, ज्याबद्दल आपण धजावतो आणि खुसफुसत राहतो. अशा सगळ्या विषयांना वाचा फोडण्याचा आणि अशा सगळ्या विषयांबद्दल चर्चा करण्याचा आणि ते सुद्धा एक्सपर्टसोबत हा आपला खुसफुसचा प्रयत्न असतो. आणि अर्थात मेंटल हेल्थ, मानसिक स्वास्थ्याबद्दल आपण खूप रेग्युलरली बोलत असतो. आणि त्यातलाच एक महत्त्वाचा विषय म्हणजे डिप्रेशन, ज्याला आपण उदासीनताही म्हणू किंवा नैराश्य म्हणू, तर तो भाग आज आपण करतो आहोत. आणि आपल्यासोबत आहेत डॉक्टर नंदू मुलमुले. डॉक्टर नंदू मुलमुले आपल्याला नवीन नाहीत, रेग्युलरली अमुक-तमुकवर आपण त्यांना पाहतो. खूप वर्षांचा त्यांचा सायकॅट्रीमधला अनुभव आहे. सतत ते लिहित असतात आणि वेगवेगळ्या माध्यमातून मानसिक स्वास्थ्याविषयी बोलत असतात. तर स्वागत आहे सर तुमचं. खरं तर डिप्रेशन म्हटलं ना, एकतर आपल्याकडे 2 टोकं आहेत. आपण कशालाही आयदर डिप्रेशन हल्ली म्हणायला लागलो आहे. म्हणजे की जरा ढग आले आणि जरा कंटाळा आला तरी आपण कंटाळ्यालाही डिप्रेशन म्हणतो. आणि किंवा त्याचं एक दुसरं टोक म्हणजे बरेच दिवस जी व्यक्ती खरंच डिप्रेशनमध्ये आहे त्यालाही आपण अशा सूचना करतो की अरे नाही रे, होऊन जाईल बरं, ते काही नाही, काळजी नको करू, जा एक चक्कर मारून ये, होतच असतं ते. असं अगदी 2 टोकाच्या पद्धतीनं आपण डिप्रेशनकडे बघतो आणि खूप त्या पद्धतीनं रिॲक्ट करतो. तर नेमकं ज्यावेळेस आपण डिप्रेशन म्हणतो किंवा नैराश्य म्हणतो त्यावेळेस ते काय असतं, इथपासून जर सुरुवात करता आली आपल्याला? डिप्रेशन हा शब्द ओव्हर यूज झालेला आहे. हो. अति वापर म्हणजे अतिपरिचयात अवज्ञा झालेला शब्द म्हणजे नैराश्य किंवा डिप्रेशन. डिप्रेशनला पर्यायी मराठी शब्द नैराश्य हा कॉमन शब्द आहे, नेहमी वापरण्यात येणारा. आणि अवसाद हा शास्त्रीय परिभाषेतला अनुवादित शब्द आहे. अच्छा. परंतु तो वापरात नाही आहे आणि तो लोकांना नीट समजत नाही लवकर. पण ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, कारण डिप्रेशन ही भावनाही आहे आणि डिप्रेशन हा मूड सुद्धा आहे. आता इथे आपण या 2-3 गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. एक उदाहरण देतो. हवा आणि हवामान, वेदर आणि क्लायमेट याच्यात फरक आहे. आजचं वेदर कसं आहे, आजची हवा कशी आहे? आज जरा हवेत गारठा आहे. पुण्याचं हवामान कसं आहे, पुण्याचं क्लायमेट कसं आहे, ही गोष्ट अनेक वर्षाचं ऑब्झर्वेशन, निरीक्षण करून ठरवण्यात आलेली गोष्ट आहे की पुण्याचं शीतोष्ण अशा प्रकारचं हवामान आहे, मुंबईचं उष्ण दमट हवामान आहे, इतर एखादं ठिकाण असेल तिथलं कोरडं हवामान आहे. म्हणजे जे खूप प्रदीर्घ काळपर्यंत असतं, जो त्याचा मूळ स्वभाव आहे त्याला हवामान म्हणतात. त्याचं क्लायमेट इज अ फिक्स्ड एंटिटी. वेदर इज चेंजिंग एव्हरी डे. त्याचप्रमाणे भावना, भावस्थिती आणि भावविकार असे 3 वेगळे शब्द आहेत. बापरे. भावना म्हणजे इमोशन, रोजच्या रोज बदलते. जसं आता तू म्हणाला
अमुक ठिकाणी गेलो, काम नाही झालं, निराश वाटलं, हो. डिप्रेस्ड वाटायला झालं. हा असा काहीतरी बोलला आणि उदास वाटलं, मला चांगलं नाही वाटलं. मी अमुक ठिकाणी गेलो आणि मला तो असं उलट बोलला आणि मला वाईट वाटलं. हे काय आहे? ही इमोशन आहे, म्हणजे ही भावना आहे. म्हणजे मग आपण बोललो त्या परिभाषेत हे वेदर आहे, आजच्या पुरती आहे. हो. क्लायमेट काय आहे? जे प्रदीर्घ काळपर्यंत मनात ठाण मांडून बसतं, मग ते मूड आहे. भावना वेगळी, मूड म्हणजे भावस्थिती. भावस्थिती ही प्रदीर्घ असते. अच्छा. आणि डिप्रेशन ॲज अ डिझीज, आजार म्हणून मूड डिसऑर्डर आहे. ओके. भावना हेलकावे खातात, कमी जास्त होतात. आठवड्याचे 7 दिवस आपल्याला फ्रेश वाटत नाही, एखाद दिवस वाटतं, एखाद दिवस वाटत नाही. काही कारण घडतं, काही कारणाशिवाय संध्याकाळची हुरहुर जाणवते. हो. तर ती भावना आहे, पण तो मूड नव्हे किंवा भावस्थिती नव्हे. जेव्हा माणसाची भावस्थिती किमान 15 दिवस सलग 24/7 दिवसभराचे बहुंशी वेळ तो उदास निराश अवस्थेत असतो, त्याची भावस्थिती नैराश्यग्रस्त असते, त्याला डिप्रेशन ह्या विकाराची स्थिती प्राप्त होते किंवा ती स्टेज येते असं म्हणायला हरकत नाही. हो. हो. आता जर आपण याला डिप्रेशनला आजार किंवा विकार जर म्हणायला गेलो, तर मग प्रत्येक आजाराचं किंवा कुठल्याही विकाराचं काहीतरी लक्षणं असतात. तसं डिप्रेशनची काय लक्षणं आहेत आणि ती कशी ओळखता येतात? डिप्रेशन हा जो विकार आहे, तो पहिला क्रायटेरिया मी मग सांगितला की सतत बराच काळ दिवसाचा, इनफॅक्ट 24/7 म्हणा, 15 दिवस, किमान 15 दिवस आणि त्यापेक्षा अधिक जास्त अच्छा. सतत उदास निराश वाटतं. पहिलं बेसिकली त्याचं असं आहे की मूड, माणसाचं मूड उदास निराश नैराश्यग्रस्त अवस्थेत असणं. डिप्रेशनच्या काही गमती जमती आहेत. डिप्रेशनमध्ये तुमची भूक एकदम नाहीशी तरी होईल किंवा माणूस अति खात सुटतो. बरं. करमत नाही, तो खात राहतो. आपण बऱ्याचदा पाहिलं की मन लागत नाही की माणसं खातात. हो. काही सुचलं नाही की कारण खाण्यातून डोपामिन, म्हणजे त्यांना थोडंसं एलिव्हेटेड मूड करण्याचा त्यांचा तो प्रयत्न असतो. अति खाणं किंवा खूप कमी खाणं, त्याच्यामुळे वजन एकदम घटणं किंवा वजन खूप वाढणं. डिप्रेस्ड मुलं विशेषतः लठ्ठ होताना दिसतात. ॲडॉलसंट एज ग्रुपमध्ये लठ्ठपणा, त्याच्यामागे डिप्रेशन हे महत्त्वाचं कारण आहे. बापरे. त्या मुलांना समजत नाही या स्थितीत काय करावं. टेन्शन आलेलं असतं, समोर घडणाऱ्या घटना, आईवडिलांमधली भांडणं, मुलं एकांगी होतात, खात बसतात, निष्क्रिय होतात, टी व्ही समोर बसून राहतात आणि काही सुचलं नाही की खात राहतात, त्याची वजन वाढतं. ओबेसिटीचं एक महत्त्वाचं कारण ॲडॉलसंट एज ग्रुपमधलं डिप्रेशन आहे. बापरे. तिसरं, एकदम झोप उडून जाते किंवा अति माणूस झोपायला लागतो. ती झोप नसते, ते लोळणं असतं, निष्क्रिय होऊन जातो, आळस वाढतो, त्याची क्रियाशीलता नाहीशी होऊन जाते. त्याच्यामुळे एकतर झोपच उडून जाते किंवा मग अति झोपायला लागतो. चौथी गोष्ट म्हणजे वैचारिक गोंधळ, सुसूत्रपणे विचार नाही करू शकत. नैराश्यग्रस्त मनाची बॅटरी डाऊन झालेली असते, त्याच्यामुळे तो ज्याला आपण लॉजिकल थिंकिंग म्हणतो, क्लॅरिटी ऑफ थिंकिंग म्हणतो, ती नाहीशी होते. मग गोंधळलेपणा येतो. स्मरणशक्ती कमी झाल्यासारखी वाटते. प्रत्यक्षात स्मरणशक्तीच्या जो भाग मेंदूचं ते हँडल करतो त्याच्यात काही गडबड झालेली नसते, परंतु जे रजिस्टरच होत नाही ते स्मरणात कसं ठेवणार, कारण त्याचं लक्ष नसतं, चित्त विचलित झालेलं असतं. त्याच्यामुळे वैचारिक गोंधळ होणं, निर्णय क्षमता कमी होणं. ओके. अजून एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे आत्मघाताचे विचार येणं. स्वतःविषयी अत्यंत वाईट कल्पना करून घेणं, आत्मटीकेच्या भोवऱ्यात गरगरणं आणि त्याचं अतिरेकी टोक म्हणजे माझं आयुष्य निरर्थक आहे या विचाराप्रती येणं. आत्मघाताचा प्रयत्न किंवा मग आत्मघातच करून घेणं. बापरे. अनेक नैराश्यग्रस्त माणसं, 100 नैराश्यग्रस्त माणसांपैकी 15 माणसं आत्महत्येचं टोक गाठतात. बऱ्याचदा ही लक्षणं सर्वसामान्य उदासीनतेशी आपण ते साधर्म्य असल्यामुळे किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष होतं मग. हो. हो. आणि हे लोक ते टोक गाठू शकतात. हो. हो. आणि
असं काही स्पेसिफिक असू शकेल का की स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये या डिप्रेशनचं प्रमाण कमी जास्त अधिक प्रमाणात ऑब्झर्व केलं जाऊ शकतं किंवा या पद्धतीचा किंवा काय वयोगटात डिप्रेशनला जास्त लोक बळी पडू शकतात असं काही ऑब्झर्वेशन असू शकतात का? स्त्रियांमध्ये प्रमाण जास्त आहे. स्त्रियांमध्ये त्याचं जास्त कारण जास्त आहे. पुरुषांपेक्षा स्त्रियांमध्ये डिप्रेशनचं प्रमाण जास्त असण्याचं एक महत्त्वाचं कारण, स्त्रियांना आपल्या पूर्ण आयुष्यामध्ये संप्रेरकांच्या अनेक चढ उतारांच्या लाईफ इव्हेंट्समधनं जावं लागतं. हॉर्मोनल इम्बॅलन्सेस आणि चेंजेस स्त्रियांच्या आयुष्यात जास्त होतात. हो. मग मेनार्की म्हणजे पाळी येण्याचा दिवस. प्रत्येक पाळी येण्याच्या पूर्वी प्री मेन्स्ट्रुअल टेन्शन नावाचा एक प्रकार असतो. काही स्त्रियांना त्याच्यामध्ये अतिरेकी त्रास होतो. त्याच्यानंतर प्रेग्नन्सी इटसेल्फ हॉर्मोनल हे होतं. इस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉन यांच्या लेव्हल्स खूप कमी जास्त होतात. इस्ट्रोजन लेवल हाय असते. त्याच्यानंतर डिलिव्हरीज, बाळंतपण, त्याच्यामध्ये हॉर्मोनल लेवल्स एकदम खूप मोठ्या प्रमाणात फार कमी वेळात खालीवर होतात. त्याच्यानंतर पेरीमेनोपॉझल एरिया आणि पोस्ट मेनोपॉझल, म्हणजे स्त्रियांना बरंचसं संरक्षण इस्ट्रोजन नावाच्या ज्या हॉर्मोनमुळे मिळतं, ते इस्ट्रोजन अनियमित व्हायला सुरुवात होणं म्हणजे पाळी जाण्याच्या अगोदरचा जो कालावधी असतो, त्या काळामध्ये डिप्रेशन, चिडचिडेपणा, संशयग्रस्त वृत्ती, अनावश्यक राग, बेचैनी, झोप न लागणे आणि अनेक प्रकारचे शारीरिक लक्षणं जाणवणे ज्यांना कुठलंही फिजिकल बेसिस नाही. पोस्ट मेनोपॉझल एरिया स्त्रियांमध्ये डिप्रेशनचं प्रमाण. म्हणून आता जो मुद्दा आला की मग लक्षणांमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षण म्हणजे अनेक प्रकारच्या शारीरिक व्याधी ज्यांना कुठलंही शारीरिक कारण नाही, बेस नाही. त्याच्यामुळे उगाचच पोटात दुखणं, उगाचच हातपाय दुखणं, हातापायाला मुंग्या येणं, पाठदुखी, हे सगळे म्हणजे शेवटी मनाचा शरीरावर प्रभाव पडत असतो. आणि नैराश्यग्रस्त माणसाचं शरीरसुद्धा निराशा व्यक्त करत असतं एक प्रकारे. एक फार छान मला आठवतं की कमी शिकलेले लोकही खूप छान भाषेमध्ये आपल्या नैराश्याची भावना व्यक्त करतात. तर एका बाईला मी उपचार करत होतो आणि तिला गोळ्या देत होतो आणि बाकी ट्रीटमेंट सगळी चालू होती, मानसोपचार वगैरे. तर ती म्हणाली की म्हटलं आता झोप वगैरे लागते का? हो म्हणे, झोप लागते आणि भूक बरी आहे, पण अजून उजाडल्यासारखं वाटत नाही. किती सुंदर पद्धत आहे व्यक्त करण्याची की त्याला उजाडणं म्हणतो. द एक्स्टसी किंवा आहा फिलिंग ती नाही आलेली अजून. एक बाई असं म्हणाली की डॉक्टर साहेब, माझे हातपाय घाबरतात. हातपाय घाबरायले आमच्या मराठवाड्याच्या भाषेमध्ये. हातपाय घाबरतात. किती सुंदर सोमॅटायझेशन किती छान व्यक्त केलं आहे की तुमचं फक्त मनच घाबरतं असं नाही आहे. जेव्हा हृदय धडधड करतं, हृदय घाबरलेलं असतं. हातपाय थरथर कापतात तेव्हा हातपाय घाबरलेले असतात. बघा, एक कल्पना अशी आहे की प्रत्येक पेशीत एक मन आहे, मनाचा एक सूक्ष्म अंश आहे. प्रत्येक पेशी व्यक्त होत असते. मग ती वैचारिक किंवा शाब्दिक व्यक्तता नसेल जी मेंदूत आहे आणि आपल्या मनात आहे, पण प्रत्येक पेशी आपापल्या पद्धतीने व्यक्तच होत असते. आपलं पोट खुटखुटते, गुरगुरते. अनेक वाक्प्रचार आपले पोटाच्या हालचालीवरनं, पोटात कावळे ओरडणं, पोटात दुखणं. आपण म्हणतो एखादा मत्सर म्हणजे याच्या पोटात दुखते आहे, याची प्रगती पाहून. पोटात खड्डा पडणं, घाबरलेलं म्हणजे माणूस बापरे, पोटात खड्डाच पडला एकदम माझ्या. पोट हे हृदयापेक्षा जास्त सेन्सिटिव्ह आहे मानसिक आंदोलनांशी. आणि याचं कारण पोटातला, आता हा तो खूप वेगळा विषय होईल, पोटातला जे मायक्रोबायोम आहे, आपल्या शरीरामध्ये जेवढ्या पेशी आहे त्याच्या तिप्पट विषाणू आणि जीवाणू आपल्या शरीरात राहतात. आपलं 1.5 किलो वजन हे फक्त मायक्रोजमुळे आहे, बॅक्टेरियामुळे आहे. तुमच्या शरीराचं 1.5 किलो वजन बॅक्टेरियामुळे आहे. ते बॅक्टेरिया सगळे संपूर्ण आतड्यामध्ये पसरलेले आहेत. ते तुमचं प्रोटेक्शन करतात, ते तुमचं डायजेशन करतात, ते व्हेजिटेरियन लोकांमध्ये B12 सिंथेसिस करतात, ॲब्सॉर्प्शन. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोटातले हे जे मायकोबॅक्टेरिया आहे हे तुमच्या मनाचं नियमन करतात. ताप आला, अँटीबायोटिक दिले, तो बॅक्टेरियल फ्लोरा खतम होऊन जातो. कारण अँटीबायोटिक चांगले आणि वाईट दोन्ही बॅक्टेरिया मारून टाकतात. तर त्या स्थितीमध्ये
पोटच अपसेट होतं असं नाही. माणसं मनाने डिप्रेस्ड होतात, अपसेट होतात. डिप्रेशन मधलं हे अत्यंत महत्त्वाचं संशोधन असं आहे की आपल्या पोटाचा जो फ्लोरा आहे, बॅक्टेरियल फ्लोरा, तो फ्लोरा एकदा नष्ट झाला की पुन्हा निर्माण होणं कठीण. हा पोटातला फ्लोरा जो आहे बॅक्टेरियाचा, तो आपल्या मानसिक आंदोलनाचं नियमन करतो. सांगायची गोष्ट जिथे चर्चेची सुरुवात झाली की अनेक प्रकारचे शारीरिक व्याधी म्हणून डिप्रेस पेशंट खूप डॉक्टरांकडे हिंडतात. छातीचे पेशंट की ज्यांना नाही आहे कुठलाही हृदयविकार, पुन्हा पुन्हा जातात. नाही थोडंसं खुटखुट झालं, नाही थोडं इकडे दुखते आहे, नाही थोडं, बऱ्याचदा मसल कॅच असतो, बऱ्याचदा स्पाझम असतं, बऱ्याचदा बोनी पेन असतं, पण अर्थात हृदयाच्या आसपास आहे म्हणून ते घाबरलेले असतात. माझ्या सोबत प्रॅक्टिस करणारे, म्हणजे माझ्या एरियात प्रॅक्टिस करणारे किंवा जे प्रसिद्धच आहेत त्या एरियामध्ये, त्या पूर्ण शहरामध्ये आमच्या, एक कार्डिओलॉजिस्ट आहे, ते असं म्हणाले की मानसिक आजारामुळे किंवा मानसिक समस्येमुळे आलेला, हृदयाची लक्षणं घेऊन आलेला प्रत्येक पेशंट जर मी तुमच्याकडे पाठवला तर माझी 70% प्रॅक्टिस नष्ट होईल. 70% ऑफ द पीपल व्हिजिटिंग कार्डिओलॉजिस्ट आर केसेस ऑफ कार्डिओफोबिया, डिप्रेशन. सगळ्या ब्रांचेसमध्ये स्त्रीरोग तज्ज्ञाकडे जाणारे, जे ज्याला आपण म्हणतो की पांढरा पदर जातो आहे, लाल पदर जातो आहे, अनियमित पाळी होते आहे, वजन कमी जास्त होते आहे, हे सगळे आजार मानसिक समस्यांशी निगडीत आहे, डिप्रेशनची लक्षणं आहेत. स्किन स्पेशलिस्टकडे जाणारे एक्झिमाज, न्यूरोडर्मॅटायटिस हे नावच आहे त्याला, कारण ते मानसिक समस्येशी निगडीत आहेत. अनेक प्रकारचे स्किनचे विकार, त्यांना एक अँटी डिप्रेशन गोळी दिली ते चमत्कार झाल्याप्रमाणे दुरुस्त होतात. सगळ्या, म्हणजे असं म्हणतात की सगळ्या प्राथमिक स्वरूपाच्या ज्या सगळे जे मेडिकल फॅकल्टीज आहेत यांच्याकडे जाणारे 33% लोक डिप्रेशनग्रस्त असतात. मग ते अस्थिरोग तज्ज्ञाकडे जावं, स्त्रीरोग तज्ज्ञाकडे जावं, टेन्शन हेडेक्स, डोळ्याच्या डॉक्टरकडे 70% पेशंट जे जातात टेन्शन हेडेक घेऊन, चष्मा लागला का पहा, टेन्शन हेडेक असतात त्यांना रिफ्रॅक्टरी इलनेस नसतो, त्यांना चष्मा हा प्लॅसिबो म्हणून काम करतो, बाकीचा उपयोग काही नाही आहे. डिप्रेशन आहे त्यांना, स्ट्रेस रिलेटेड, टेन्शन रिलेटेड हेडेक्स आहेत सगळ्या पॅथीजमध्ये. बापरे, मला या पद्धतीनं डिप्रेशन वेगवेगळ्या आजारांसोबत कसं कनेक्टेड पहिल्यांदा कळतंय. मग हे तर आता समजलं की किती मोठी व्याप्ती आहे त्याची आणि काय पद्धतीनं त्याची लक्षणं दिसू शकतात. पण मुळात होतो का डिप्रेशन, म्हणजे कशामुळे होतो, त्याची काही कारणं काय असू शकतात, की सुरुवातच कुठून होते? कारण उदास वाटायला लागलं, नैराश्य आलं तर एक 2-3 दिवस राहतं, मग ते अगदी खरं तर ढग आले तरी आपल्याला उगाच एक उदास वाटायला लागतं, काहीच करण्याची इच्छा होत नाही, ते इतकं कॉमन आहे. पण मग डिप्रेशनची काय कारणं असू शकतील, की ते का इतक्या प्रदीर्घ काळापर्यंत राहतं, आपण त्या जर भावना म्हटलं तर त्या भावनेतनं का बाहेर पडू शकत नाही, असं काय घडतं डिप्रेशनमध्ये? डिप्रेशनची, ज्याला मेडिकल भाषेमध्ये इटिओलॉजी म्हणतो, कारण मीमांसा शोधली पाहिजे. त्याचे ब्रॉड कॅटेगरीज पडतात. कुठल्याही सायकोलॉजिकल आजाराची तुमचा एक मेंदूचा कंपोनंट आहे, मेंदू, मन आणि तुमचं भोवताल, म्हणजे बायो सायको सोशल मॉडेल. एखाद्या आजाराचं कारण समजावताना किंवा समजून घेताना सायकॅट्रिस्ट हे मॉडेल वापरतात, बायो सायको सोशल, कारण या तिन्ही घटकांचा एकमेकांवर परिणाम होऊन मानसिक समस्या निर्माण होतात. कारण मन हे मेंदूचं बाय प्रॉडक्ट आहे आणि मनाशी म्हणून एक मेंदूतून निर्माण होतं, पण त्याचं एक स्वतंत्र विश्वही तयार होतं. आणि ते विश्व या ज्या जगात राहतं, आम्ही आयसोलेटेड नाही ना, आपल्या भोवताली लोक असतात, आपल्या भोवताली घटना घडतात, त्यांचे परिणाम आपल्यावर होतात. बरोबर. तेव्हा हे गफलतीचं त्रिकूट आहे की ज्याच्यामध्ये माणसाचं मन गरगरत असतं आणि या वेगवेगळ्या घटकांचे प्रभाव पडून डिप्रेशन. म्हणून एक खूप महत्त्वाची तुम्हाला एक्सपेरिमेंट सांगतो की ज्याच्यामध्ये डिप्रेशन आणि वैज्ञानिक जेव्हा एखाद्या विकाराची मांडणी करतात तेव्हा प्रयोग केला पाहिजे. प्रयोग का केला पाहिजे? विज्ञानाचं मूलभूत सूत्र असं आहे की तुम्ही एखादं गृहीतक मांडत असाल
तर ते प्रयोगातून सिद्ध केलं पाहिजे. पहिली गोष्ट सिद्ध करून दाखवा. हा प्रयोग जगातला कुठलाही व्यक्ती रेप्लिकेट करू शकला पाहिजे. हो. तर ते वैश्विक सत्य होतं ना विज्ञानाचं. पहिल्यांदा असं झालं की वर्तनवादाचा उदय झाला, बिहेवियरिझम. साधी गोष्ट आहे. बिहेवियरल सायंटिस्ट असं म्हणाले की विचार तुम्हाला दिसतात का? नाही दिसत. तुम्हाला काय दिसतं? माणसाचं वर्तन दिसतं. मी डिप्रेस्ड आहे, तुम्ही कसं ओळखता? माझा चेहरा पडलेला आहे, हातपाय गाळलेले आहे, मी खांदे पाडलेले आहेत, तेव्हा हे डिप्रेस दिसतो आहे. म्हणजेच तुम्हाला त्याचं वर्तन दिसतं, त्याचं बाह्य स्वरूप दिसतं ना. आपण काय मरगळल्यासारखा चालतो आहे, अरे लवकर पाय उचल, जो डिप्रेस्ड आहे तो जेवत का नाही, काय असं कुठेतरी टकलावून बघतो आहे, तुम्हाला वर्तन दिसते आहे. म्हणून विकारांचा अभ्यास वर्तनाच्या विश्लेषणातून होईल आणि वर्तन ऑब्झर्वेबल आहे, रेकॉर्डेबल आहे, रेप्लिकेबल आहे, क्वांटिफायबल आहे, स्कोअर मांडता येतो. बरोबर. दुसरं वैज्ञानिकांचं असं हे म्हणणं, बिहेवियरल सायंटिस्ट जे होते, की प्राण्यांवर संशोधन करता आलं पाहिजे, माणसांवर तर करणं शक्य नाही आहे. जे प्राण्यांमध्ये रेप्लिकेट करता येतं, आपण औषधं टेस्ट करतो आणि बाजारात आणतो, त्याचे प्रयोग पहिले कोणावर होतात? प्राण्यांवर होतात, सरळ माणसांवर नाही होत. मग त्याच्यातून काही काही ऑब्झर्वेशन्स काढतो, अनेक सिद्धांत हे पहिले प्राण्यांवर संशोधन करू. आता शारीरिक आजाराबद्दल सोपं आहे. शारीरिक आजारामध्ये एखाद्या प्राण्याला टीबीचे जर्म्स म्हणजे बॅक्टेरिया टोचायचे, मग त्याच्यावर औषधं करून पाहायचं, मग तो दुरुस्त होतो की नाही पाहायचं वगैरे. मानसिक आजारांबद्दल कसं? माणसाचं मन प्रगल्भ आहे, प्राण्यांचं मन तेवढं वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ नाही आहे. तरीसुद्धा प्राण्यांमध्ये एक प्राथमिक स्वरूपाचं वैचारिक मन असतं आणि त्यांच्याही वर्तनामध्ये फरक घडून येतो. आणि प्राण्यांमधलं संशोधन हे ठोस वैज्ञानिक संशोधन. याचं एक छोटीशी झलक मांडतो. एक ऑब्झर्वेशन असं की आपण हे निराश जे होतो ते कशामुळे होतो? माणूस स्वतःला असहाय्य आणि हतबल समजायला लागतो, त्याच्या वर्तनामध्ये ते दिसतं, तो माणूस निराश होतो. हे नैराश्य कसं दिसून येतं? एक गोष्ट अशी आहे की हत्तीसारखा प्राणी, हत्तीचं वजन साधारण पूर्ण वाढलेल्या हत्तीचं वजन 5 ते 7 टन असतं. हत्तीसारख्या प्राण्याला माणसांनी गुलाम कसं केलं? पाळीव प्राणी कसं बनवलं? माणसाचं वजन कुठे आणि हत्तीचं कुठे? हत्तीचं पिल्लू असताना त्या पिल्लाला सहज तोडता येणार नाही अशा साखळींनी खुंटीशी बांधण्यात येतं. आता हे पिल्लू साखळी तोडायचा प्रयत्न करते, त्याच्याने ती तुटत नाही. मग हे पिल्लू वाढायला लागतं, हे मोठं होत होत 5 टनाचं धूळ होऊन जातं. पण मानसिकता नाही वाढत. त्याच्या मानसिकतेने हे गृहीत धरलेलं आहे की मी साखळी तोडू शकत नाही. 5 टनाचा हत्ती सहज तोडू शकणारी साखळी तोडत नाही, कारण तो मानसिकदृष्ट्या हतबल, असहाय्य झालेला आहे, गुलाम झालेला आहे. हे गृहीतक धरून शास्त्रज्ञांनी कुत्र्यांवर प्रयोग केले. प्रयोग अतिशय छान आहे आणि रंजक आहे. मुख्य म्हणजे एक मजेदार आहे, समजून घेण्यासारखा. त्याच्यातून तुम्हाला मूलभूत कारण कळतं डिप्रेशनचं, म्हणून हा म्हणतो. सहसा कोणी सांगत. हा प्रयोग असा आहे की शास्त्रज्ञांनी, आणि हा 1967 साली मार्टिन सेलिग्मन नावाचा एक तज्ज्ञ होता, ज्यांनी हे क्वांटिफाय करायचं ठरवलं की डिप्रेशन कशामुळे, ॲनिमल एक्सपेरिमेंटद्वारे डिप्रेशन प्रूव्ह करता येईल का कशामुळे होतं. तर त्यांनी कुत्र्यांचे 2 सेट घेतले आणि एका पिंजऱ्यामध्ये कुत्रे ठेवले. 5 कुत्रे समजा या पिंजऱ्यामध्ये आहे, तर दुसरा पिंजरा दूर ठेवला, त्याच्यातही 5 कुत्रे ठेवले. पहिल्या सेटमधले जे कुत्रे होते, दुसऱ्या सेटमधले एक्झॅक्टली तेवढेच कुत्रे होते. पहिल्या सेटमध्ये त्या पिंजऱ्यामध्ये शॉक देण्याची व्यवस्था होती आणि एक लिव्हर दाबलं तर ते शॉक बंद करण्याची. कुत्र्यांनी जर लिव्हर दाबलं तर शॉक बंद पडेल, म्हणजे ही कॅन एस्केप फ्रॉम द इलेक्ट्रिक शॉक. दुसरा जो गट होता ते या कुत्र्यांचे जुळे भाऊ होते, म्हणजे इन द सेन्स दॅट त्याच्यात कुत्रा नंबर 1, 2, 3, 4, 5, त्याच्यात कुत्रा नंबर 1, 2, त्याच्यातला कुत्रा नंबर 1 या कुत्र्याचा जुळा, 2, 2चा, 3, 3चा. हे समजून घेणं फार मजेदार आहे. म्हणजे ह्या कसं डिझाईन केलं एक्सपेरिमेंट. ते असं केलं की
या पिंजऱ्यातल्या एका कुत्र्याला शॉक दिला. शॉक दिल्याच्या नंतर लिव्हर दाबल्यावर शॉक बंद होतो हे त्यांनी शिकून घेतलं. आता जसा हा कुत्र्याला शॉक दिला गेला, या 1 नंबरचा तो तिथला जुळा 1 नंबर आहे त्यालाही शॉक मिळायचा. मात्र यांनी लिव्हर दाबल्यावर शॉक बंद व्हायचा आणि ही कुड एस्केप फ्रॉम द शॉक. त्याचा लिव्हर दाबल्यावर तो मात्र शॉकमधनं एस्केप होतो. त्यांचे लिव्हर काम करत नव्हते, ते लिव्हर दाबायचा प्रयत्न करत होते कसं तरी निसटायचं. पण या कुत्र्याने लिव्हर दाबला तरच त्याचा शॉक बंद व्हायचा. म्हणजे त्याचं शॉक बंद करणं हे या कुत्र्यावर अवलंबून होतं. हा कुत्रा केव्हा शिकेल तेव्हाच त्याचे शॉक बंद होतील. म्हणजेच या सेटमधल्या कुत्र्यांना शॉक दिले, लिव्हर दाबलं, त्यांनी शिकून घेतलं की लिव्हर दाबल्याने शॉक बंद होतात. म्हणजे शॉक बंद करायचं त्यांच्या कंट्रोलमध्ये आलं. दुसरा जो सेट होता त्या कुत्र्यांचे शॉक त्यांनी लिव्हर दाबल्यामुळे बंद होत नव्हते, त्यांच्या दृष्टीने आपोआप बंद होत होते, हे रॅन्डमली बंद होत होते. म्हणजे शॉक बंद करण्याचं लिव्हर त्यांच्या हातात नव्हतं, त्यांच्या कंट्रोलमध्ये नव्हतं. ते आपोआप बंद व्हायचे, आपोआप म्हणजे यांनी दाबल्यावर आपोआप सुरू व्हायचे. आता ह्या दोन्ही गटांना ऑब्झर्व केल्यावर त्यांना असं दिसलं की हे कुत्रे काय म्हणते त्याला नॉर्मल आहेत, ॲक्टिव्ह आहेत. त्या गटातल्या कुत्र्यांकडे लक्ष दिलं असं लक्षात आलं की हे कुत्रे कणहत पडलेले आहेत, ते सुस्त झालेले आहेत, ते खात नाही आहेत, ते एकाच जागी पडून आहेत. आता हा एक्सपेरिमेंट पुढच्या टप्प्यावर आणला. यांनी काय केलं, लिव्हर काढून टाकले, एक छोटं पार्टिशन केलं दोन्ही पिंजऱ्यांमध्ये. हे पार्टिशन असं होतं की शॉक बसल्यावर कुत्रा सहज उडी मारली त्यांनी तर पलीकडच्या भागात जाईल जिथे शॉक नाही. पहिल्या गटातल्या कुत्र्यांनी पार्टिशनवरनं उडी मारणं शिकून घेतलं. आता दोन्हीकडे पार्टिशन तेवढंच होतं सहज उडी मारण्यासारखं. मात्र दुसऱ्या गटातल्या कुत्र्यांनी प्रयत्न देखील केला नाही पार्टिशनवरनं उडी मारण्याचा, तिथेच पडून राहिले. नाही जमत नाही, केव्हाही शॉक मिळतो आहे, बंदही होत नाही आपल्या हाताने, आपोआप बंद होतं, आपला काही कंट्रोलच नाही, आपला कंट्रोल नाही. एक्झॅक्टली. सायंटिस्ट्स कुड डेसिफर द डिफरन्स बिटवीन सिच्युएशन बीइंग अंडर कंट्रोल अँड सिच्युएशन नॉट बीइंग अंडर कंट्रोल. कुत्र्याचं एवढं वैचारिक हे तर त्याला त्याच्याजवळ समज आहे. ह्या कुत्र्यांनी पटापट उड्या मारल्या आणि स्वतःला सेफ केलं. त्या कुत्र्यांनी प्रयत्न देखील केला नाही. याच्यातला फरक एकच आहे की सिच्युएशन आमच्या कंट्रोल खाली आहे की नाही. बरं, हा इतका मूलभूत महत्त्वाचा बरं, त्यांच्यातले जे लक्षणं होते ते डिप्रेशन सदृश्य होते. पडून राहणं, न खाणं, कणत बसणं, प्रयत्न न करणं आणि असहाय्य फील करणं, हतबल फील करणं. याला मार्टिन सेलिग्मननी लर्न्ड हेल्पलेसनेस, शिकून घेतलेली असहाय्यता, हतबलता असं नाव दिलं. त्याचं म्हणणं हे डिप्रेशनचं मूळ कारण आहे की जेव्हा आमच्यावर येणारे संकट यांच्यावर आम्ही काही मात नाही करू शकत अशी जेव्हा माणसाची भावना होऊन जाते त्याला आपण असं म्हणतो की हे लर्न्ड हेल्पलेसनेस आहे. आता याचे इम्प्लिकेशन्स पहा. ह्याच्यामागे काय कारण आहे? माणसं अपयशातूनही बाहेर येतात. माणसं सगळे असे त्या प्राण्यांसारखे पडून नाही राहत. मग माणसांमध्ये आणि प्राण्यांमध्ये काय फरक आहे त्यांच्या लर्न्ड हेल्पलेसनेसमध्ये? मार्टिन सेलिग्मननी आणि नंतर बाकी शास्त्रज्ञांनी त्याची अशी थिअरी मांडली, त्याला ॲट्रिब्युशन थिअरी म्हणतात. अच्छा. कुठलीही वाईट घटना घडली, अपयशाची घटना घडली, फेल्युअर्स, तर तुमच्या विचारसरणी जी तुमची सुरू होते एक्सप्लेनेशनची, ती 3 घटकांवर अवलंबून असते. मी परीक्षेत नापास झालो, या घटनेचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल की नाही होईल हे तुम्ही घेतलेल्या ॲट्रिब्युशन थिअरीवर अवलंबून. ॲट्रिब्युशन म्हणजे कारण मीमांसेचा सिद्धांत. लोकेशन, ड्युरेशन, जनरलायझेशन. लोकेशन म्हणजे तुम्ही स्वतःमध्ये कारण शोधता की बाह्य जगात शोधता. मी नापास झालो, तो सिलेबसच्या बाहेरचे प्रश्न विचारले, कठीणच होता पेपर, अनेकांना नाही आलं,
मला वेळेवर पोहोचता नाही आलं. त्या दिवशी संप वगैरे काहीतरी होता, टॅक्सीच मिळाली नाही. मग जेवढं शक्य होतं तेवढं लिहिलं आणि इट्स ओके, नापास झालं. अशी काही कारणं आहेत, नाही तर एरवी नसतो आलो. असं म्हणता म्हणजे यू लोकेट द रिझन आउटसाइड यू, की मला नाही जमलं, मीच नापास झालो, माझ्यामुळेच झालो, मला नाही जमत. नाव यू लोकेट इनसाइड युअर सेल्फ. म्हणजे तुम्ही बाह्य नाही, आंतरिक कारण, लोकेशन, ड्युरेशन किंवा मी नेहमी परीक्षेत अपयशी होतो, मला जमतच नाही, की नेहमी मला कधी चांगले मार्कच मिळाले नाहीत. म्हणजे तुम्ही सार्वकालिक करून टाकता ते, नेहमीच मी अपयशी. जनरलाइज करतो ते, की तुम्ही असं म्हणता या परीक्षेत नाही जमलं, पण मागच्या वर्षी छान मार्क मिळाले होते मला, त्याच्या अगोदर एकदा मिळाले होते. तुम्ही तात्कालिक समजता की सार्वकालिक समजता कारण. तिसरं ॲट्रिब्युशन जनरलायझेशन. मला काहीच जमत नाही, मी बोम ठस आहे एकदम, मला मूर्ख आहे, गुड फॉर नथिंग, गुड फॉर नथिंग, काही की तुम्ही असं म्हणता हां मला गणित नाही जमत, बाकी माझं इतिहास, भूगोल आणि बाकी सगळं चांगलं आहे. मी यावेळी टार्गेट नाही अचीव्ह करू शकलो, पण मी एरवी करू शकतो. हां, या महिन्यात माझं वजन जरा जेवढं माझं टार्गेट होतं कमी व्हायचं तेवढं नाही झालं, पण एरवी मी मागच्या 6 महिन्यापूर्वी मी छान 2 किलो वजन कमी होतं महिनाभरात. एखादी गृहिणी आहे, घरात पाहुणे आलेले आहेत, पाहुणे येणार आहेत आणि ते मग शॉर्ट नोटीसवर येणार आहेत, तिला काहीतरी चांगला पदार्थ बनवायला सांगितलेला आहे आणि तिला नाही जमला. हां, यावेळी नाही जमला, मागच्या वेळी मी छान, आपल्याकडे 10-12 जण आले होते, एकदम मस्त मजा आली, पार्टी छान झाली आणि मला छान जमलं. मला कसलंच जमत नाही, माझ्या हाताला चवच नाही आहे. मला असं वाटतं की डाग द्यावे हाताला आणि असे तोडून टाकावे हात. जनरलायझेशन करता की तात्पुरतं स्वरूप समजता. तुमची ॲट्रिब्युशन थिअरी ही ठरवते की तुम्ही डिप्रेशनमध्ये जाणार की नाही जाणार. वाव, हे महत्त्वाचं आहे. हा जो सगळा भाग आहे या एक्सपेरिमेंटचे फॉलोआउट्स फार सुंदर आहेत. ते असे की ह्या एक्सपेरिमेंटमधनं लर्न हेल्पलेसनेस ही संकल्पना राज्यशास्त्रामध्ये, अर्थशास्त्रामध्ये, अनेक इतर शास्त्रांमध्ये वापरली जायला लागली. रुबी पेन नावाची एक अर्थशास्त्रज्ञ स्त्रीलेखिका आहे, तिने एक पुस्तक लिहिलेलं आहे, अंडरस्टँडिंग पॉव्हर्टी. तिचं म्हणणं असं आहे की माणसं जेव्हा अपयशानंतर असा निष्कर्ष काढतात की आमच्याच्यानी होऊच शकत नाही, आम्ही या गरिबीतून बाहेरच पडू शकत नाही, आम्हाला शक्यच नाही आहे, पार्टिशनवरनं उडी मारायची प्रयत्न देखील न करणारा तो प्राणी, आणि ही माणसं जी त्या मानसिक सापळ्यामध्ये अडकलेली आहे की आम्हाला हे अंतर पार करणं शक्य नाही, दे गो इन टू लर्न हेल्पलेसनेस. अँड दॅट इज वाय पुअर पीपल गो इन मोर पॉवर्टी, बिकॉज दे स्टॉप अटेम्प्टिंग टू क्रॉस ओव्हर. बापरे. हा लर्न हेल्पलेसनेसचा सिद्धांत वापरला. सामायिक जेव्हा एक समूह आहे लोकांचा, निसर्ग लहरी आहे, त्या प्राण्यांना रॅन्डम शॉक बसत होते, त्यांना वाटत होतं कशामुळे थांबतात आणि कशामुळे सुरू होतात कळतच नाही, आमच्याच्यानी नाही होत आहे, आपोआप थांबतात बाबा. निसर्ग लहरी आहे, मग तो केव्हा पाऊस जास्त पडतो आणि केव्हा कमी पडतो, मग आम्ही हतबल झालेलो आहोत, आम्ही निसर्गासमोर हात टेकलेले आहे, त्याच्यासमोर काय चालणार. सगळं करायचं, उगवायचं आणि वादळ आलं की सगळं नष्ट होऊन जातं. म्हणजे वी हॅव नो कंट्रोल ओव्हर द, पुन्हा कंट्रोलची गोष्ट आली. इफ यू फील दॅट यू हॅव कंट्रोल ओव्हर द एन्व्हायरमेंट, यू आर बेटर प्लेस्ड. वन्स यू फील दॅट यू हॅव नो कंट्रोल ओव्हर द फॅक्टर्स आउटसाइड यू, तुम्ही त्या डिप्रेशनच्या याच्यामध्ये जाता. माणसांवर हा प्रयोग केला कंट्रोल अँड, आता जसा हा कुत्र्यांवर केला. एका कारखान्यामध्ये जी फाउंड्री होती स्टील प्लांटची, त्याच्यावर प्रचंड आवाज, कामगार तक्रार करायची, फार आवाज गोंगाट, त्रासही होतो ना, नॉईज पोल्युशन. तर मग कामगारांचा एक गट, दुसरा गट, एका गटामध्ये त्यांनी एक बटन दिलं आणि त्यांनी सांगितलं की हे बटन दाबलं तर सायलेन्सर सिस्टीम ऑन होईल आणि आवाजाचे डेसिबल्स कमी होतील. दुसरा जो गट होता, तुमको हे सहन करना पडता भाई, ये होने वाला आहे, तो इंडस्ट्री तशी आहे, त्यांना काही बटन दिलं नाही. असं आढळून आलं 1 महिन्यानी की पहिला गट
ज्यांना एक बटन, हे बटन दाबलं तर सायलेन्सर्स ऑन होतील आणि आवाजाचं हे कमी होईल तुम्हाला त्रास होत असेल तर, त्या गटाची कार्यक्षमता, उत्पादन क्षमता वाढलेली दिसली. ज्या गटामध्ये बटन दिलं नव्हतं त्यांची घटलेली होती. नंतर एक महत्त्वाचं ऑब्झर्वेशन असं होतं की या गटाने बटन फारसं वापरलंही नाही, दरवेळी दाबलंच असं नाही, फार कमी वेळा दाबलं, पण द व्हेरी फॅक्ट दॅट दे फेल्ट दॅट एन्व्हायरमेंट इज इन देअर कंट्रोल, त्यांना आवाज कमी करता येऊ शकतो, एक बटन दिलेलं आहे, त्यांची उत्पादन क्षमता वाढली, त्याचा मेंटल सेट बदलला. ज्यांना असं वाटत होतं की अपना बस ही नहीं चल रहा तो अब यही जिंदगी है, त्यांची उत्पादन क्षमता घटली. म्हणजे फिलिंग ऑफ कंट्रोल ओव्हर द एन्व्हायरमेंट आणि लर्न्ड हेल्पलेसनेस हा एक महत्त्वाचा घटक. त्याच्यातून पुढचा एक असा हे आला की ब्रेन रिसर्च जेव्हा वाढत गेला तेव्हा एक लक्षात आलं शास्त्रज्ञांच्या की आपला जो मिडब्रेन आहे, मध्यभाग आहे मेंदूचा, ज्याच्यामध्ये भावना निर्माण होतात जास्त, हा प्रबळ आहे आणि माणसाची डिफॉल्ट पोझिशन ही लर्न्ड हेल्पलेसनेस किंवा हतबलतेची आहे. ही कोट्यावधी वर्षापासून माणूस स्वतःला हतबल समजत आलेला ही त्याची प्राथमिक भूमिका आहे. जेव्हा आपण सुसंस्कृत झालो, प्रगती व्हायला लागली, तेव्हा आपला फ्रंटल कॉर्टेक्स म्हणजे विचारी मेंदू निर्माण झाला. तो विचारी मेंदू आपल्याला शिकवायला लागला की हे खरं नाही आहे. बघा, निसर्गामध्ये सगळ्यात कमजोर प्राणी माणूस आहे. माणसाजवळ चित्त्यासारखी धावण्याची शक्ती नाही, माणसामध्ये घोड्यासारखी अश्वशक्ती ज्याला आपण ती नाही आहे, माणसाजवळ मोठे मोठे ओरबाडून टाकू शकतील एवढे सिंहासारखे पंजे नाही आहेत, माणसाजवळ सुळे नाही आहेत कोणालाही चावून मुर्दा पाडतील, माणसाजवळ पंख नाही आहेत, तो पळून जाऊ शकत नाही, प्रतिकार करू शकत नाही, त्याचे बोट कमजोर आहेत. काय आहे माणसाजवळ? माणूस निसर्गात सगळ्यात कमजोर प्राणी आहे. जेव्हा तो आदिमानव या सृष्टीमध्ये उभा राहत असेल आणि प्रचंड उसळणाऱ्या लाटा, कडकडणाऱ्या विजा आणि भयंकर श्वापदं भोवताली, वादळ, वारे, पाऊस भयानक, तर तो नॅचरली असहाय्य समजून घेत असेल स्वतःला. असहाय्यता, हतबलता हा आमचा डिफॉल्ट मोड आहे. या डिफॉल्ट मोडवर वी हॅव टू लर्न दॅट वी कॅन डू समथिंग. ही सगळी डिप्रेशन विरुद्धची जी लढाई आहे ती त्या ॲट्रिब्युशन थिअरी, की तुम्ही हे शिकून घेतलं पाहिजे की ही डिफॉल्ट पोझिशन आहे आपली, याच्या वर आलं पाहिजे, आपण येऊ शकतो. दॅट इज वाय डिप्रेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट, बिकॉज यू हॅव टू टीच एव्हरी पर्सन दॅट तुम्ही डिप्रेशननी खचून जाऊ नका, तुम्ही येऊ शकता बाहेर त्याच्या. आणि जे ॲट्रिब्युशन थिअरीनुसार जे लोकेशन बाहेर टाकतात, जे तात्कालिक समजतात हे कारण, आत्ता सार्वकालिक नाही, आणि जे तात्पुरतं समजतात ते डिप्रेशनमधून पटकन बाहेर येतात. जे प्रत्येक कारण आंतरिक समजतात, जे नेहमी असाच आहे असं समजतात, आणि जे नेहमी माझ्या बाबतीत हेच घडणार आहे असं समजतात, ह्या वैचारिक दुष्टचक्रामध्ये जे अडकतात त्यांच्यामध्ये 17 पटीने जास्त ते डिप्रेशनच्या आहारी जातात, असं स्टॅटिस्टिक्स आहे. खूप मोठा आकडा आहे हा. मोठा आकडा आहे. बापरे, मी बऱ्याचदा डिप्रेशनबद्दल काही वाचलंय, ऐकलंय, पण या पद्धतीनं त्याची कारणमीमांसा आणि या पद्धतीनं डिप्रेशन होतं आणि तुम्ही ज्या पद्धतीनं विचार करता ते खरं तर ठरवणार आहे की नाही डिप्रेशनकडे जात आहे की नाही, हा पर्स्पेक्टिव्हच खूप नवीन आहे, हे खूपच वेगळं, अत्यंत सायंटिफिक बेस आहे. आपण आता डिप्रेशनबद्दल बोलतोय. गेल्या काही वर्षात आपण डिप्रेशनबद्दल खूप बोलायला लागलो, म्हणजे सगळेजण डिप्रेशनबद्दल बोलत आहेत. प्रत्येकाला एक तर आता मध्ये कोविड येऊन गेला, ज्यावेळेस सगळीच लोक घरात कोंडलेली होती, ती परत एक हतबलतेची पोझिशनला आपण गेलो होतो, ज्यावेळेस आपला काहीच कंट्रोल नव्हता, आणि त्यानंतर परत एकदा डिप्रेशनच्या केसेस वाढलेल्या दिसतात आणि खूप डिप्रेशनच्या बद्दल बोललं जातंय, मानसिक स्वास्थ्याबद्दल सगळेजण बोलायला लागले. तर असं नेमकं काय घडलं किंवा काय घडतंय की ज्याच्यामुळे डिप्रेशन वाढतंय, की ते आधीपासून होतं आणि ते आता आपण त्याबद्दल बोलायला लागलोय, की खरंच ते डिप्रेशनचं प्रमाण वाढलेलं आहे? डिप्रेशन कायम होतं. डिप्रेशन ही अडॅप्टिव्ह पोझिशन आहे माणसाची. डिप्रेशन हे बघा, उत्क्रांतीमध्ये जे उपयोगाचं नाही ते गळत जातं, ती उपांग झडत जातात. माणसाचं शरीर उत्क्रांत होतं तसं मनही उत्क्रांत होतं. आज 21व्या शतकामध्ये सुद्धा डिप्रेशन आहे, किंबहुना ते वाढते आहे.
तर एक गोष्ट अशी आहे की त्याची अडॅप्टिव्ह म्हणजे काहीतरी प्रतियोजक आवश्यकता आहे. डिप्रेशनचा काय उपयोग असू शकतो? डिप्रेशन ही मदतीची हाक आहे. डिप्रेशन एनर्जी कन्झर्व करते. डिप्रेशन ही तुम्हाला आत्मदृष्टीला प्रवृत्त करते, स्वतःच्या अंतरंगात पाहायला. डिप्रेशन फोकस करते माणसाला, स्थिरावायला. एक महत्त्वाचं कारण डिप्रेशन वाढीला लागलं आहे, कारण माणसाला स्थिरावण्याची गरज आहे, ठहरावाची गरज आहे. कारण वेग अनावर होत चाललेला आहे. म्हणजे मी नेहमी असं म्हणतो की प्रकृती आणि प्रगती यातली तफावत म्हणजे डिप्रेशन. आमची प्रकृती कुठली आहे आणि प्रगती कसली वेड्यासारखी काय वेगाने चालते आहे. आवर बॉडी इज मेड अप फॉर अ वर्ल्ड विच नो लॉंगर एक्झिस्ट. माणसाचं शरीर ज्या युगासाठी ज्या जगासाठी बनलं होतं ते जग आज अस्तित्वात नाही आहे. माणसाचं शरीर हालण्या, चालण्या, बोलण्या, फिरण्या, धावण्या, पळण्या, लटकण्या, उड्या मारण्यासाठी बनलेलं आहे. आणि गेली 150 वर्ष आमची शारीर कामं आम्ही कमी करत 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 आज पूर्ण सिडेंटरी लाईफस्टाईल केलेली आहे. आपण बोललो होतो की साधं जाऊन टीव्हीचं बटन दाबण्याची गरज नाही, आता बोटाच्या स्नायूवर आणलेलं आहे. माणसाचं शरीर कॉम्प्युटर समोर कुबड काढून बसण्यासाठी नाही बनवलेलं आहे. माणसाचं शरीर केव्हाचं आहे? मिलियन्स ऑफ इयर्स अगोचं आहे, जेव्हा तो धावत होता, पळत होता, जगणं, तगणं आणि स्वतःचा बचाव करणं, शिकार करणं, खाणं. माणसाला रोजच्या अन्नाचं दुर्भिक्ष होतं, त्याचं हे शरीर आहे. हे शरीर आमचं त्याच काळाचं आहे. अजून एकीकडे अन्नाचं दुर्भिक्ष आणि दुसरीकडे जगण्या तगण्याचे कष्ट. एक्झरसाइज के फंडे, फिटनेस सेंटर्स गल्ली गल्लीमध्ये. ह्युमन्स डोंट नीड एक्झरसाइज बिकॉज देअर बॉडी फॉर सर्व्हायवल दॅट इज इनफ एक्झरसाइज. आम्ही ते कष्टच काढून टाकले आयुष्यातून, म्हणून जाऊन पैसे देऊन करावं लागतं ते आमच्या. नाहीतर अन्नाचं दुर्भिक्ष आणि जगण्याचे कष्ट. आता अन्नाची अतिरेकी मुबलक उपलब्धता आणि जगण्याचे कष्ट पार रसातळाला गेलेले. खुर्चीतून उठण्याची गरज नाही आहे, बसल्या जागी. अन्नाची मुबलकता इतकी भयानक झालेली आहे की परवा एक गमतीचा किस्सा सांगतो की आमच्याकडे कुंडी आहे. कुंडीमध्ये तुळशीची कुंडी प्रत्येक फ्लॅटमध्ये असते, घरामध्ये असते. दर 2 महिन्याला तुळस मरते आणि बायकोला नवीन तुळशीची कुंडी आणून द्यावी लागते. 2 महिन्यात तुळस का मरते आहे? पूजेचं ते तामणात जमा झालं, सगळं पाणी कुंडीत टाकते. रोज पाणी पिऊन ती तुळस मरून गेली पाण्याची. अतिरेक झाला पाण्याचा. त्या तुळशीचं पाणी तोडलं मी तिला. एक्सेसिव्ह वॉटर. आम्ही इतकं खात आहोत की जे शरीराला गरजेचं नाही, कारण कष्टही खूप कमी होऊन गेलेले आहेत. we are made for a world which no longer exists. We are living in the world which our body doesn't know what to do. त्याच्यामुळे याचं डिप्रेशनशी काय संबंध आहे? सरळ सरळ संबंध आहे. तुमच्या आयुष्यातलं कष्ट गेले, एक्झरसाइज गेली की डिप्रेशन येणारच. एक्झरसाइज इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्टर. बघा, एक्झरसाइजचा मेंदूशी डिप्रेशनशी काय संबंध आहे? एक्झरसाइज प्रोड्युसेस BDNF, ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉफिक फॅक्टर. असं आढळून आलेलं आहे की एक्झरसाइज रिलीजेस अ प्रोटीन नोन ॲज BDNF, ब्रेन डिराइव्ड न्यूरोट्रॉफिक फॅक्टर, विच कीप्स द न्यूरॉन्स इन गुड हेल्थ. न्यूरोनल रिपेअर, चेतापेशींची दुरुस्ती, आणि न्यूरोनल ग्रोथ, चेतापेशींची वाढ, ही या BDNFवर अवलंबून आहे, जी एक्झरसाइजनी रिलीज होणाऱ्या प्रोटीनमुळे. हे प्रोटीन आहे ते. एक्झरसाइज करणं जरुरी आहे, त्याच्याशिवाय तुम्ही तुमच्या चेतापेशी जुनाट होऊन जातील, मोडकळीस येतील, आणि तो फॅक्ट. म्हणूनच माणूस डिप्रेशनमध्ये जातो. डिप्रेस माणूस सुस्त असतो. तो पहिली गोष्ट, जर डिप्रेशन घालवायचं एक साधं तुमच्या घरी असलेलं एक तुमच्या जवळ असलेलं एक अँटीडिप्रेशन म्हणजे चालायला लागा. रोज किमान 30 मिनटं जर तुम्ही चाललात तर 50% रिक्वायरमेंट ऑफ अँटीडिप्रेशन ड्रग्स तुमचे कमी होतील. एक दुष्टचक्र आहे. निराश माणूस उदास होतो आणि मग त्याला चालावं वाटत नाही.
आणि मग आपण त्याला म्हटलं एक्झरसाईज घेत उठावंसं वाटत नाही. जबरदस्ती कर शरीरावर तर तुला डिप्रेशन कमी होऊन चालावं वाटेल याच्यासाठी चालायला लाग. स्वतःवर जबरदस्ती कर. डिप्रेशन इज ऑन द राईज बिकॉज ऑफ सेव्हरल फॅक्टर्स. एक फॅक्टर हा आहे की प्रगती आयुष्याची फार अशी झालेली आहे की जी आम्हाला सहन होत नाही. नंबर 2, आमचं लाईफस्टाईल सिडेंटरी होत चाललेलं आहे. नंबर 3, आमच्या अन्नामध्ये प्रचंड तफावत झालेली आहे. आमचं शरीर ज्या अन्नासाठी बनलं होतं त्याच्यामध्ये हाय प्रोटीन, मिडियम कार्बोहायड्रेट्स. त्या काळी मीठ आणि गोड या दोन्ही गोष्टी माणसाला मिळत नव्हत्या दुर्भिक्षाच्या काळामध्ये. तो मिळेल तेवढं मीठ खायचं, मिळेल तेवढं गोड खायचं. आता ते कष्ट निघून गेले आणि त्या सवयी कायम राहिल्या. त्याच्यामुळे आपण ज्या प्रिझर्वेटिव्ह टाकलेल्या गोष्टी, प्रिझर्वेशनच्या गोष्टी 2च आहेत, मीठ आणि गोड. दुकानातला पेढा अति व गोड का करतात? कारण तो टिकून राहतो ना. शुगर इज अ प्रिझर्वेटिव्ह. लोणची, पापड खूप एक वर्षभर लोणचं टिकलेलं का बरं? मिठामुळे. तर एक्सेसिव्ह यूज झालेला आहे त्याचा. आता त्या दुर्भिक्षाच्या काळातली मानसिकता आणि ते शरीर घेऊन आम्ही अशा युगात आलेलो आहोत जिथे चालण्या फिरण्याचं सगळ्याच गोष्ट सगळी बंद झालेली आहे. सिडेंटरी लाईफस्टाईल झालेली आहे. आणि जगातले पहिले 10 महत्त्वाचे आजार हे लाईफस्टाईल रिलेटेड आजार आहेत. कार्डिओव्हास्क्युलर इलनेसेस, ओबेसिटी, डायबेटीस, सेरेब्रल इव्हेंट्स, सुसाईड करणाऱ्या 100 लोकांमधले 90 लोकांना मानसिक समस्या असतात. त्या 90 लोकांमधल्या 80% लोकांना डिप्रेशन असतं. डिप्रेशनचं एक महत्त्वाचं कारण असं आहे, डिप्रेशनचं एक महत्त्व समजून घेण्यासाठी एक गोष्ट फार महत्त्वाची या बाबतीत अशी आहे की डिप्रेस्ड पीपल कॅन पुट ऑन अ मास्क. दे डोंट अपियर डिप्रेस्ड. एका माणसाशी मी बोलत होतो, बऱ्याच गप्पा झाल्या, अनेक विषयांवर झाल्या. तो म्हणाला सहजपणे मला की मी डिप्रेशनची ट्रीटमेंट घेतो आहे. त्याच्याकडे पाहून मला असं अजिबात संशय आला नाही की हा डिप्रेस्ड असेल, पण तो असतो. मानसिक समस्यांचा प्रॉब्लेम हा आहे. काय सांगतो डिप्रेशन आहे तुला? काहीच तर नाही, मस्त चहा पितो आहे, हे खातो आहे, सिनेमाला जातो आहे, काही वाटत नाही तुझ्यावर. मेंटल इलनेसेस आर नॉट टेकन सिरियसली. तो अगदी ठार वेडा होऊन गडबडा लोळला आणि कपडे फाडले पाहिजे म्हणजे मग त्याला वेडा समजायचं. अनेक आजार असे आहेत की जे आजार घेऊन माणसं कामं करतात, वर्षानुवर्ष ऑफिसला जातात, त्यांचा आउटपुट कमी होतो, त्यांच्या आयुष्याची क्वालिटी कमी होते. हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. खरं काय आणि खोटं काय हे समजेन असं होतं माणसांना. मास्क डिप्रेशनमध्ये लोक फॅकेड, चेहऱ्यावर ठीकठाक भाव ठेवतात, पण अनेक वर्ष आंतरिक कुढत राहतात अंतरामध्ये. पण या पद्धतीचं डिप्रेशन डायग्नोज कसं करता येऊ शकेल? म्हणजे जर समोरची व्यक्ती हे कळूच देत नाही, म्हणजे जर ते अंडरलाईंगच असेल, तर जर ते नोटीसच होणार नसेल तर त्याच्याबद्दलची ट्रीटमेंट कशी असू शकेल? त्याच्यावर ट्रीटमेंट आहे. ते नोटीस होत नाही, इतरांना होत नाही. अच्छा. परंतु स्वतः ती व्यक्ती सजग जर असेल तर अनेकदा आपण असं पाहतो ना की ह्याला काय झालं डिप्रेस व्हायला? खायला आहे, प्यायला आहे, बंगला आहे, गाडी आहे, सगळं व्यवस्थित आहे. कशाचे चोचले आले, कशाचे डिप्रेशन आहे म्हणतो? काही नाही. तसं नाही आहे. डिप्रेशन कॅन बी डिस्पाइट ऑल द अमेनिटीज अवेलेबल. डिप्रेशन इज नॉट डायरेक्टली डिपेंडंट ऑन सोशल ऑर काय म्हणतात त्याला, श्रीमंती, पैसा याच गोष्टीवर अवलंबून नाही आहे. किंबहुना डिप्रेशन इज अ डिझीज ऑफ मॉडर्न मेन असं म्हणतात. मॉडर्निटीची डिझीज आहे. मॉडर्निटीमध्ये ती वाढलेली आहे. डिप्रेशन पूर्वी होतं, ती वाढलेली आहे निश्चित. केळीचे सुकले बाग असुनिया पाणी म्हणजे एक सगळ्या भोवतालच्या सुखाचा माणसाच्या आनंदाशी थेट संबंध नाही आहे. आपण हे पाहिलेलं आहे की माणसाच्या मनाचा आनंद हा पैशावर आणि सुखोपभोगावर अवलंबून नसतो. आपण म्हणतो की अमुक माणूस सुखवस्तू आहे, म्हणजे ज्या वस्तूंपासून याला सुख मिळेल अशी लोकांची कल्पना आहे, त्या सगळ्या वस्तू याच्याकडे आहेत.
हो. बिल्डर लोक जाहिरात करतात सर्व सुखसोयींनी युक्त फ्लॅट, आनंद सोयींनी युक्त फ्लॅट अशी जाहिरात कोणी करत नाही. कारण सोयींनी आनंद मिळत नाही त्यालाही माहीत आहे, वस्तूंनी मिळतो. तेव्हा हाऊ कॅन यू गेन हॅपीनेस? इज मनी इम्पॉर्टंट? मनी इज ओनली इम्पॉर्टंट टिल यू कॅन सॅटिस्फाय युअर प्रायमरी नीड्स. तुम्हाला रोटी कपडावर मकान पाहिजे, याच्यानंतर तुम्हाला थोड्या बहुत अमेनिटीज पाहिजे. त्या अमेनिटीज अतिशय कमी पैशात पूर्ण होतात. त्याच्यानंतर मनी गिव्स हॅपीनेस ओनली अप टू सर्टन लिमिट. आफ्टर दॅट मनी अँड हॅपीनेस यांचं जे नातं आहे ते तुटून जातं. मोर मनी डज नॉट मीन मोर हॅपीनेस. एक आता ही संध्याकाळची वेळ आहे म्हणून बिअर कर मला आठवला. एक बिअर कर. एक बिअर म्हणजे छान वाटते, 2 बिअर म्हणजे ठीक आहे, 3 बिअर म्हणजे जरा जास्त झालं. जोवर गप्पा होतात आहेत, मजा येते आहे, आनंद मिळतोय, तोवरच त्याचा उपयोग आहे. 4 बिअर पिल्याने चौपट आनंद मिळत नाही, 5 पिल्याने 5पट नाही मिळत. तो चौपट होतो, 5पट नाही होत, म्हणजे खाली चौपट होऊन पडतो. त्याला उचलून न्यावं लागतं. मोर डज नॉट मीन मोर हॅपीनेस. मोर वर्ल्डली प्लेजर डज नॉट मीन मोर हॅपीनेस. तेव्हा डिप्रेशन हे जे लोक डिप्रेस्ड असतात, ज्यांच्याजवळ आपण म्हणतो की सगळं काही आहे, समृद्धी आहे, पैसा आहे, सगळं आहे, तरीसुद्धा डिप्रेस्ड का बरं? तर डिप्रेशनची बायोलॉजिकल कारणंसुद्धा असतात. अच्छा. जेनेटिक कारणं असतात. डिप्रेसिव्ह टेंडन्सी असते. सगळे माणसं त्याचं एक्सप्लेनेशन देऊ शकत नाहीत, पण त्याच्यामागे अशी काही कारणं असतात, फॅमिलियल, जेनेटिक, हेरिडेटरी आणि बायोलॉजिकल. कारण त्याच्यामुळे औषधोपचार हाही एक महत्त्वाचा भाग आहे. बरोबर बरोबर. आपण आता डिप्रेशनबद्दल बोलतोय, तर त्याचा काय काय परिणाम माझ्या रोजच्या आयुष्यावर होतो? म्हणजे हे तर साधारण लक्षात आलं की उदास वाटतंय, काही करण्याची इच्छा होत नाही आहे, पण डेली रूटीनमध्ये, डेली लाईफमध्ये सुद्धा, कारण बऱ्याच जणांना हे डिप्रेशन ओळखता येणंच कदाचित कठीण असू शकतं. म्हणजे मला डिप्रेशन आहे की नाही, आणि जर ते अंडरलाईंग असेल आणि ते सुप्त असेल आणि मला त्याची जाणीवही नसेल, तर मी तर कामं करतो आहे ना, मी तर बाहेर जातो आहे, मित्रांशी बोलतो आहे, ऑफिसला जातोय, ती कामं करतो आहे, तर मला एकतर ते कळणार नाही. तर डिप्रेशन ओळखायचं कसं, स्वतःच्याही बाबतीत आणि समोरच्याच्याही बाबतीत? पहिली गोष्ट म्हणजे ज्यांना आधार नाही अशा अनेक प्रकारच्या निराधार शारीरिक कंप्लेंट्स घेऊन हे लोक फिरतात. अच्छा. बारीक सारीक कंप्लेंट्स ज्या कधीच दुरुस्त, वर्षानुवर्ष चालू असतं त्यांचं. मग पाठ दुखते आहे, पाठीचा MRI केला, मग ते डॉक्टर म्हणाले ट्रॅक्शन लावा, किंवा मग आपण असं करू तसं करू, सतत काहीतरी कुरकुर, सतत काहीतरी होत राहतं. शारीरिक कुरबुरी, ज्यांना तुम्हाला डायरेक्टली काही एव्हिडन्स मिळत नाही, वर्षानुवर्ष. क्रॉनिक इन्सॉम्निया, म्हणजे झोपच लागत नाही काही जणांना खूप, अनेक महिने. दुसरं सकृतदर्शनी काही कारण दिसत नाही. माइल्ड डायबिटीज, माइल्ड ब्लड प्रेशर, हे सुद्धा. ब्लड प्रेशर आणि डिप्रेशनचं फार जवळचं नातं आहे. बरं. डिप्रेशन हे कोरिलेट करतं ब्लड प्रेशरला. डिप्रेशनमुळे हार्ट अटॅक्सचं प्रमाण वाढतं. डिप्रेशन डिलेज हिलिंग. तुम्हाला जखम झाली असेल तर ती नॉट नेसेसरली डायबिटीजमुळेच हील होत नाही, डिप्रेशनमुळे सुद्धा हिलिंग डिफिकल्ट होतं. कार्डिओव्हास्क्युलर इव्हेंट, जे म्हणजे काय म्हणतात त्याला, न्यूरोव्हास्क्युलर इव्हेंट्स होतात, पॅरालिसिस सारखे. त्याच्यात अँटीडिप्रेशन गोळी आवर्जून न्यूरोफिजिशियन देतात. याचं कारण डिप्रेशनमुळे रिकव्हरी उशिरा होते त्याची. हार्ट डिझीज असो, ब्रेन डिझीज असो, शरीराचा कुठलाही विकार असो, डिप्रेशनमुळे त्याच्यात हिलिंगमध्ये अडथळा निर्माण होतो. बापरे. हे लोक अनेक प्रकारच्या तक्रारी घेऊन इतर डॉक्टरांकडे जातात. माझ्याकडे एक पेशंट आला आणि तो असं म्हणाला की मी खूप दिवस झाले फिरत होतो हे पोटाचं दुखणं घेऊन, काही कोणाच्याने डायग्नोज झालं नाही. आणि माझ्याकडे आल्याच्यानंतर तो रिलक्टंटली आला, कारण त्याला सायकॅट्रिस्टकडे जा असं म्हणणं आवडलं नाही. मला काही मानसिक आजार थोडीच आहे, मी काही मनाने थोडीच करतो. मानसिक आजार म्हणजे मी मनाने करतो आहे, मुद्दाम करतो आहे. थोडं असं काही नाही आहे, जरुरी नाही आहे. त्यांनी पाठवलेलं आहे तसा. तुम्हाला झोप येते का? पोटाशी काही संबंध नाही या तक्रारीचा. थोडी नाही, बरोबर नाही लागत झोप. तुम्हाला उदास वाटतं का? तो म्हणे याच्यापूर्वी एकाही डॉक्टरने मला हा प्रश्न विचारला नव्हता. पाय दुखतो, पायाला मुंग्या येतात, तुम्हाला उदास वाटतं का, असं कोण डॉक्टर विचारेल?
सायकॅट्रिस्ट विचारेल, कारण त्याला माहीत आहे ऑल क्रॉनिक फिजिकल एलिमेंट्स याचं अंडरलाईन डिप्रेशन असू शकतं. त्याच्यामुळे ओळखायचं कसं? याच्यामुळे पहिली गोष्ट, असा तुम्हाला काही शारीरिक प्रॉब्लेम आहे का जो वर्षानुवर्ष इन्व्हेस्टिगेट होऊन सापडत नाही? डिप्रेशन असू शकतं. मास्क डिप्रेशन एक अशी गोष्ट आहे की कधी कधी त्या व्यक्तीलाही जाणवत नाही की अंतर्यामी आपण डिप्रेस्ड आहोत. डिप्रेशन नॉट नेसेसरली मॅनिफेस्ट इन क्राईम, म्हणजे तो रडलाच पाहिजे, उदासीनच राहायला पाहिजे, तोंड लटकवूनच फिरला पाहिजे, जेवणच त्याचं कमी झालं पाहिजे असंही जरूर. आपण पाहिलं की जेवण खूप वाढू शकते, खूप कमी होऊ शकते, झोप खूप लागू शकते, खूप कमी होऊ शकते. एखादा लोळतो आहे, आळस आहे, एखादा विद्यार्थी आहे जो कॉलेजमध्ये जात नाही, फारसा इंटरेस्ट घेत नाही, आणि आईवडील काय म्हणतात, लोळत पडलाय नुसता, अभ्यास करायला नको त्याला, हा डिप्रेशन असू शकतं. भूक लागत नाही किंवा अति खात बसतो, ह्या सगळ्या एलिमेंट्समुळे डिप्रेशन ओळखता येतं. बरोबर. आता आपण साधारण ते ओळखायचं कसं इथपर्यंत पोहोचलं, तर ते समजा ओळखता आलं तर ते ट्रीट कसं करायचं, म्हणजे काय पद्धतीनं डिप्रेशन कमी करता येतं, आणि एक तर डिप्रेशन पूर्ण बरं होतं का? म्हणजे कारण ते इतकं मोठा शब्द वाटतो ना, म्हणजे हल्ली आयदर खूप मोठा वाटतो किंवा इतका किरकोळीचा वाटतो की अच्छा डिप्रेशन होय मला शिंक आली, इतकंही किरकोळीचं वाटू नये. तर एकतर ते पूर्ण बरं होतं का, आणि बरं होण्यासाठी काय केलं पाहिजे? मग ते डॉक्टरकडे किंवा सायकॅट्रिस्टकडे गेलं पाहिजे किंवा काय टप्प्यात ती प्रोसेस अप्रोच केली पाहिजे? त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की डिप्रेशन इज अ ट्रीटेबल इलनेस. अच्छा, मानसिक विकारांमध्ये नैराश्य हा असा एक आजार आहे जो चांगला ट्रीटेबल आहे, चांगला ट्रीटेबल आहे, कंट्रोलेबल आहे. अच्छा. या दोन गोष्टीत थोडा फरक यासाठी आहे की काही हेरिडिटरी कारण आहेत का, फॅमिलियल आहे का, काही ऑपरेसिव्ह एन्व्हायरमेंट असा आहे की जो बदलता येत नाही. एक बाई आली माझ्याकडे, ती म्हणाली की नवरा चांगला आहे तसा, पण रागीट स्वभाव आहे, लहान सहान गोष्टीवरनं चिडचिड करतो आणि छोट्या छोट्या गोष्टीवरनं भांडण होतं. म्हणजे ते टेन्शनचंच वातावरण असते. संध्याकाळी घरी आले की दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये जाईपर्यंत घरामध्ये एक अदृश्य तणावाचं वातावरण असतं. मुलंही एक बोलत नाहीत जास्त वगैरे. जो व्यक्ती घराच्या बाहेर गेल्यानंतर घर आनंदी होते म्हणजे विचार करा तुम्ही. इंट्रॅक्टेबल सिच्युएशन आहे. एवढ्या कारणावरून आपल्याकडे कोणी घटस्फोट घेत नाही, तिची काही सुटका नाही आहे या संसारातून. आपल्याला त्या व्यक्तीला बदलता येईल. तो व्यक्ती आला तर तुमच्या मिस्टरांना घेऊन या, समजावून. ते तर रागावतील म्हणून अजून ते म्हणतात मला काहीच झालेलं नाही, तुझं डोकं फिरलं तू जा, वाटत असेल तुला तर, मला काही गरज नाही आहे सायकॅट्रिस्टची. आपल्याकडे ही परिस्थिती आहे. इंट्रॅक्टेबल सिच्युएशन आहे. आपला समाज असा आहे. कदाचित हा प्रॉब्लेमच आला नसता वेस्टर्न कंट्रीजमध्ये. नाही बाबा नमस्कार, राम राम, तू तुझ्या रस्त्याने जा, मी माझ्या रस्त्याने जाते. आपल्याकडे घटस्फोटित स्त्रीला जर प्रतिष्ठा मिळाली, आर्थिक स्वातंत्र्य मिळालं आणि समाजाची तिच्याकडे पाहण्याची जर दृष्टी बदलली, तर इथे घटांचा स्फोट ठरलेला आहे. बस असंही नाही आहे की काय म्हणतात त्याला, अब ये भी नहीं ठीक कि हर दर्द का इलाज हो, कुछ दर्द कलेजे से लगाने के लिए है. सोचो तो बड़ी तहजीब है बदन की, वरना तो बदन आग बुझाने के लिए है. ये इल्म का सौदा, ये रिसाले, ये किताबें एक शख्स की यादों को भुलाने के बहाने है. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इंट्रॅक्टेबल सिच्युएशन्समध्ये तुम्हाला जुळवून घ्यावं लागतं मग त्याच्याशी. डिप्रेशन अशा स्थितीमध्ये कंट्रोलेबल, आपण असं म्हणतो की ठीक आहे याच्यातून पार्शली, मग तिला आम्ही काउन्सिलिंग केलं की अशा माणसाशी सामना झाल्यावर काय काय प्रिकॉशन्स घेतल्या पाहिजे की सिच्युएशन एस्कॅलेट होऊ नये, वाढू नये. आहे त्या स्थितीमध्ये मग आपला आनंद कसा मिळवायचा हा एक भाग झाला. पण डिप्रेशन इज ट्रीटेबल इलनेस. ओके. फक्त एकच प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम असा आहे की नैराश्यग्रस्त माणूस एकतर निराशेच्या आहारी जातो आणि ट्रीटमेंटला येण्याचं सुद्धा त्याच्यामध्ये बळ राहत नाही, किंवा नैराश्यग्रस्त माणसाला जो सपोर्ट पाहिजे. मी तर अनेक पेशंट असे पाहिले आहे की अहो मी गोळ्या घ्यायला यायला तयार आहे, घरचे लोक म्हणतात फालतू पैसे वाया घालवून राहिला, ते डॉक्टर म्हणतात तुला आहे आणि तू म्हणतो आहे, खरं खोटं काय काहीतरी चालू आहे, आम्ही नाही देत तुला पैसे फुकट गोळ्या घ्यायला. तो म्हणतो मी सांगतो आहे त्यांना
एक मुलगी आली माझ्याकडे, 12वीची नीट एक्झामसाठी तयारी, नेहमीची सिच्युएशन आहे आपली. आई वडील म्हणजे तो चांगला शिकलेला मोठा व्यावसायिक माणूस मला भेटतो क्लबमध्ये, परंतु घेऊन आला मुलीला. मी तिला विचारपूस केली वगैरे, तिने स्वतःहून सांगितलं की मी खूप डिप्रेस्ड आहे, मला माहीत आहे मी क्रॅक नाही करू शकत नीट, मला तेवढे मार्क नाही मिळू शकत. आणि हे येता जाता तुलना करतात की आपल्या ज्ञाती बांधवांमधल्या त्या मुलीचं यश पहा, त्या मुलाचं पहा, त्यांचा सत्कार झाला, मला कधी स्टेजवर चढायला मिळेल तुझ्यामुळे, की यांची मुलगीसुद्धा मेरिटमध्ये आली, तुला मेडिकलला ॲडमिशन मिळाली पाहिजे. मला माहीत आहे की माझे वडील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये एवढा खर्च करून घेऊ शकत नाही, आणि मला हेही माहीत आहे की गव्हर्नमेंट मेडिकलमध्ये मिळण्यासाठी जी काही पर्सेंटेज घ्यावं लागतो ते माझ्याने होत नाही. मी आईला सांगते मी डिप्रेस्ड आहे, मला सायकॅट्रिस्टकडे घेऊन चल. आई म्हणते हे फालतू बडबड बंद कर, तुला काहीही झालेलं नाही, तू चांगली 2 वेळची जेवते आहे, तुला परवा आम्ही खेदळताना सुद्धा पाहिलं मैत्रिणीबरोबर, कशाला डिप्रेशन. ती म्हणते अगं ते तर ठीक आहे ना सिच्युएशनली, पण मला आतून कळत आहे ना. आई वडीलच लक्ष द्यायला तयार नाही. वडिलांना मी आत बोलवलं, त्यांना सांगितलं की हिला डिप्रेशन आहे, आणि डिप्रेशन हा फसवा आजार आहे. अनेकदा आत्महत्या हेच पहिलं लक्षण असतं. बापरे. आणि मग आपल्याला कळतं की तुम्ही जेव्हा आम्ही ज्याला म्हणतो सायकोलॉजिकल पोस्टमॉर्टम केल्यानंतर आम्हाला कळतं की ते डिप्रेशननी तो 2 वर्ष डिप्रेशनग्रस्तच होता. तर वडिलांना म्हटलं, वडील म्हणे डिप्रेशन आहे म्हणता येईल, गोळ्या घ्यावं लागतील. नाही नाही काहीतरी काय, एक मला तो म्हणाला काहीतरी काय बोलता, काहीतरी कुठे आलं, चांगली आहे ती, काहीच नाही झालं, आजकालच्या मुली अशा आहेत, काही काळजी करू नका. मग त्याला कन्व्हिन्स नाही करता आलं की औषधोपचार नाही नाही तो माझ्यासमोर हसून निघून गेला. बिचारी ती मुलगी. ते मी होतं, तिला मी म्हटलं बाबा तुझ्या आई वडिलांचा असा भयंकर सपोर्ट आहे की काय करणार. डिप्रेशनला सपोर्ट आहे. डिप्रेशनला सपोर्ट आहे, लोक ओळखत नाहीत हे. आणि मग आता जर तुम्हाला कोणी वेस्टेड इंटरेस्ट आहेत म्हणून आरोप करायला लागला तर सायकॅट्रिस्ट काय करणार, की तुम्हाला पेशंट पाहिजे आहेत म्हणून तुम्ही यांना डिप्रेस म्हणतात आणि गोळ्या देतात, औषधी कंपन्यांची भर. तर मग त्या सिच्युएशनमध्ये कठीण होऊन जातं. ही अडचण आहे डिप्रेशनमध्ये. अदरवाईज डिप्रेशन इज अ ट्रीटेबल इलनेस. सायकोलॉजिकल फॅक्टर आणि बायोलॉजिकल फॅक्टर. बायोलॉजिकल फॅक्टरमध्ये औषध गोळ्या आहेत, तो टेक्निकल भाग आहे सगळा त्याच्यामध्ये गोळ्याचा. आणि डिप्रेशन वर प्रचंड संशोधन सुरू आहे. गोळ्यांचा असा एक संशोधनाचा भाग आहे की कमीत कमी साईड इफेक्ट आणि जास्तीत जास्त इफेक्टिव्ह गोळ्या कशा निर्माण होतील. या सगळ्या गोळ्यांचा भर, या औषधांचा भर एका गोष्टीवर आहे, बायोलॉजिकल. तेवढंच सांगतो मी त्याच्याबद्दल की सिरोटोनिन, नॉरएपिनेफ्रिन असे 2 न्यूरो ट्रान्समिटर्स आहेत ज्यांच्या डेफिशियन्सीमुळे, कमतरतेमुळे डिप्रेशन होतं. अच्छा. या लेव्हलपर्यंत सायकॅट्री आज शास्त्रज्ञांची समज डिप्रेशनबद्दल आलेली आहे. ते एस्टॅब्लिश फॅक्टर म्हणून गणल्या गेलेलं आहे. आणि सिरोटोनिन आणि नॉरएपिनेफ्रिन यांची लेव्हल वाढवणारे जे औषधं आहेत चेतापेशींमध्ये, ते औषधं आजकाल वापरण्यात येतात. ते बऱ्यापैकी साईड इफेक्ट फ्री आहेत आणि ते बऱ्यापैकी इफेक्टिव्ह आहेत. अँटी डिप्रेशनच्या बाबतीत अजून हे आणखीन एक बऱ्याचदा असं होतं ना की अँटी डिप्रेसंट ॲडिक्टिव्ह असतात आणि ते एकदा सुरू केले की ते बंद करता येत नाही. मग सतत त्याची सवय लागते आणि झोप लागायला लागते आणि मग ते कधी सोडता येत नाही. तर नेमकं काय आहे, म्हणजे अँटी डिप्रेसंटच्या बाबतीत आयदर या पद्धतीनं बोललं जातं किंवा मग एक ग्रुप असतो जे म्हणतात की नाही घेण्याची काही गरजच नाही आहे, ते मूड डिसऑर्डर्स आणि या सगळ्या पद्धती काही ट्रीटच करण्याच्या गोष्ट नाही आहे, ते आपोआपच बरं होईल. तर काय अर्थाने या अँटी डिप्रेसंट्सकडे पाहिलं पाहिजे? पहिली गोष्ट अशी की काउन्सिलिंग हा पूरक उपचार आहे. काउन्सिलिंग मुख्य उपचार असू शकतो समस्यामध्ये, पण विकारामध्ये तो पूरक उपचार ठरतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मेन स्टे ऑफ ट्रीटमेंट इज डिप्रेशन इज अँटी डिप्रेसंट ड्रग्स. तो मेन स्टे आहे की नाही हे सायकॅट्रिस्टला ठरवू द्या. काउन्सिलिंग म्हणजे सायकोथेरपीचा REBTI, CBTI जनरल नाव काउन्सिलिंग देतो आपण त्याला. कुठली उपचार पद्धती वापरायची काउन्सिलर ठरवतो, परंतु तो पूरक असू शकतो किंवा तो इफेक्टिव्ह होण्यासाठी औषधाचा उपयोग होतो. तुम्हाला झोप येत नाही,
आता तुम्हाला मानसोपचार देऊन तुमची मनस्थिती शांत करून तुम्हाला शांत झोप लागेल अशी स्थिती आणायला खूप दिवस लागतील, खूप वेळ लागेल. त्याच्यापेक्षा काही गोळ्यांचा वापर केला तुम्ही पटकन शांत झोपता आणि मग मानसोपचाराला अधिक रिॲक्टिव्ह होता, अधिक चांगल्या याने सामोरे जाता. तुमची एक बेसिक तयारी तर होऊन जाते ना. त्याच्यामुळे म्हणजे जसं हाड मोडलं तर ऑर्थोपेडिक सर्जन पहिले प्रथमोपचार करतो. ऑपरेशन करू आपण नंतर करू, पहिले सगळं ब्लड वाहणं थांबवलं पाहिजे, ब्लिडिंग थांबवलं पाहिजे, स्टेबल केलं पाहिजे पेशंट. तसंच औषधोपचाराने त्याला एक स्टेबल लेव्हलला आणणं आणि त्याच्यानंतर मग समस्या जर असतील ज्याच्यामध्ये औषधाचा अजिबात गरज नाही आहे. आता मी मगाची पेशंटची सांगितली, बायको आहे, आलेली आहे एकटी, नवऱ्याची समोर, गोळ्या कोणाला देणार? गोळ्या देण्यासारखी काही सिच्युएशनच नाही आहे. त्यावेळी मानसोपचार हा पहिला आपला मार्ग आहे, शस्त्र आपलं पहिलं आहे ते. तेव्हा गोळ्यांवरचा हा जो आक्षेप आहे, गोळ्या अत्यंत गरजेच्या आहेत, जरुरी आहे. सायकियाट्रिस्ट त्या जबाबदारीने देत असतो. या गोळ्यांबद्दल सगळ्या लोकांमध्ये पसरलेला प्रवाद म्हणजे या झोपेच्या गोळ्या आहेत. आता नुसते झोपेच्या गोळ्या द्यायला 3-3 वर्ष शिक्षण घ्यावं लागलं असतं आता MD सायकियाट्रिस्टचं. हे लोक समजून घेत नाही. सगळ्यात महत्त्वाचा जो गनीम असतो, ज्याला म्हणतात पीठ में खंजीर खोपसनेवाला जो आदमी आहे तो दुकानदार असतो. सगळे लोक जाऊन त्याला विचार. डॉक्टर पेशंटशी कधी कधी जास्त बोलत नाहीत किंवा डॉक्टर साहेब ह्या काही झोपेच्या गोळ्यात का असं पेशंट विचारत नाही. त्याच्या मनात ती शंका कुटकुटत असते. तो दुकानात जातो, प्रिस्क्रिप्शन ठेवतो. कसल्या गोळ्यात होया? या झोपेच्या गोळ्यात. त्याला ज्ञानच नाही त्याचं. त्याच्या दृष्टीने सगळ्या झोपेच्या गोळ्या आहेत. डॉक्टरांनी दिल्या का? हा दिल्या, झोपेच्या गोळ्या दिल्या. हे गैरसमज पसरायला सुरुवात होतं. बरं, ही गोष्ट खरी आहे की याच्यामध्ये सिडेटिव्ह प्रॉपर्टी असते, ती वरच्यावर कमी होत जाते जसं टॉलरन्स होईल. पहिल्या दिवशी सुस्ती येऊ शकते, दुसऱ्या दिवशी कमी येईल, तिसऱ्या दिवशी अजून कमी येईल. थोडे साईड इफेक्ट तर तुम्हाला सहन करून घ्यावं लागतील मूळ इफेक्ट येण्यासाठी. पण लोकांना वाटतं हां झोपेच्या गोळ्या. मी म्हटलं ना, सकाळी 8 वाजले अजून उठलाच नाही, हा झोपेच्या गोळ्या खाऊन झोपलेला आहे. बरं वाटतं का आता? गोळ्या खाऊन पडला आहे म्हणे. आता जो 15 दिवसापासून झोपला नाही तो गोळ्या खाऊन चांगला झोपला, ही काही वाईट गोष्ट नाही आहे. गोळ्या खाऊन झोपलेला आहे, पडला आहे. ॲडिक्शन बद्दल बोलतो. या झोपेच्या गोळ्या खूप ॲडिक्टिव्ह असतात किंवा या झोपेच्या म्हणतोय अँटी डिप्रेसंट्स ॲडिक्टिव्ह असतात असं खूप जणांचा समज आहे. तर ते कितपत खरं आहे? अँटी डिप्रेसंट, अँटीसायकोटिक गोळ्यांमध्ये ॲडिक्टिव्ह पोटेन्शियल अतिशय कमी असतं. जे अँटी अँझायटी आहे, म्हणजे डायझेपाम ग्रुप ऑफ ड्रग्ज आहेत आणि हे यांच्यामध्ये ॲडिक्टिव्ह प्रॉपर्टीज आहेत. पण त्या इतक्या प्रमाणात नाही की लोक त्याच्याबद्दल इतके घाबरून जावे. अँटी डिप्रेसंट गोळ्यांची ॲडिक्टिव्ह प्रॉपर्टी अतिशय कमी आहे. ॲडिक्शन 2 प्रकारचं असतं, शारीरिक ॲडिक्शन आणि मानसिक ॲडिक्शन, फिजिकल डिपेंडन्स आणि सायकोलॉजिकल डिपेंडन्स. माझ्याकडे पेशंट येतो तो म्हणतो त्यांनी बरं वाटलं, याच गोळ्या लिहा, वर्षानुवर्ष नाही या गोळ्यांनी बरं वाटलं. 2 गोष्टी आहेत. एक तर त्याची श्रद्धा बसली आहे त्या गोळ्यांवर. म्हणजे इव्हन ते वरचं जर टर्फल जर बदललं ना कंपनीने, नाही या नाही आहे म्हटलं, ह्या त्याच आहेत, नाही त्या आधी निळ्या रंगाच्या ह्याच्यात यायच्यामध्ये, कारण ते प्लॅसिबो इफेक्ट आलेला आहे, त्याला त्याच पाहिजेत. सायकोलॉजिकल डिपेंडन्स होऊन जातं की या गोळ्यांनी मला बरं वाटलं, आता त्याच्यात डिस्टर्ब करायला नको, त्या गोळ्या मी खातून मध्ये चांगला राहतो. फिजिकल डिपेंडन्स फार कमी आहे. गोळे बंद केल्यावर हातपाय थरथर कापायला लागले, झोप उडून गेली, असं सहसा होत नाही. अचानक गोळ्या बंद करू नये. गोळ्या टेपर ऑफ करण्याची एक सिस्टीम आहे. गोळ्या हळूहळू कमी केल्या पाहिजे. 3च्या 2, 2ची 1, 1ची 1 दिवस आड, मग 1 दिवस आड अर्धी असं. आणि सगळे सायकॅट्रिस्ट करतात ते, गोळ्या कमी करायची वेळ आली तर. आणि तो प्रत्येक सायकॅट्रिस्टचा गोळी कमीत कमी लागावी याच्याकडेच कल असतो. त्याच्यामुळे जर कमी केली तर पुन्हा प्रॉब्लेम यायला लागला असं कळल्यावर मग तो तिथे थांबतो, पुन्हा 3 महिने जाऊ देतो, पुन्हा 3 महिने कमी करण्याचा प्रयत्न करतो. ही सिस्टीम आहे. ॲडिक्टिव्ह पोटेन्शियल फिजिकल ॲडिक्शन असण्याची शक्यता खूप कमी आहे. या कमी करता येतात. अचानक बंद करू नये. अचानक बंद केल्या आणि गोळी नाही घेतली की मला झोपच उडून जाते माझी, अचानक कोणी सांगितलं बंद करायला? अचानक बंद करू नये, साधी गोष्ट आहे. आता आपण ऑलमोस्ट शेवटाकडे चाललोय. तर जर आपल्या आजूबाजूला कोणी डिप्रेशनमध्ये असणारी व्यक्ती आहे, जर आपल्याला माहिती आहे किंवा दिसतंय,
तर आपण त्याच्यासोबत त्या व्यक्तीसोबत एकतर म्हणजे काय पद्धतीनं सपोर्ट दिला पाहिजे आणि काय पद्धतीनं वागलंही पाहिजे. म्हणजे काय काय गोष्टींची आपण खबरदारी घेतली पाहिजे. तर या सगळ्यामध्ये ज्यावेळेस आपण सपोर्ट म्हणून बघतो आहोत आजूबाजूच्या लोकांचा, त्यावेळेस या सगळ्यांचा रोल किती महत्त्वाचा आहे आणि काय अर्थाने मदत केली जाऊ शकते कुठल्याही डिप्रेशन असलेल्या व्यक्तीला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मानसिक आजारामध्ये सपोर्ट सिस्टीम अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्हाला एक फिजिकल एलिमेंट झाला, तुमचं हाड फ्रॅक्चर झालं, तुम्ही एकटेच डॉक्टरकडे जाऊ शकता. तुम्हाला पोटामध्ये मुरडा आलेला आहे आणि काहीतरी प्रॉब्लेम, तुम्ही एकटे जाऊ शकता. सपोर्ट सिस्टीमची तशी गरज नसते. तुमचा डोळा दुखतो आहे किंवा तुम्हाला दिसत नाही आहे, तुम्ही एकटेच डॉक्टरकडे जाता. काही कोणीतरी तुमच्यासोबत लागतं असं. मानसिक समस्या, मानसिक आजारामध्ये सपोर्ट सिस्टीमचं अत्यंत मोठं महत्त्व आहे. सपोर्ट सिस्टीम अशी की तुमच्या भोवतालचे जे लोक आहेत ते तुमच्या मानसिकतेतला बदल टिपू शकतात आणि तुम्हाला तुमच्या बाबतीत ते सजग होऊ शकतात. बघा, आत्महत्येबद्दलचे जे गैरसमज आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा, आणि कसे गैरसमज असतात, भोवतालचा माणूस ते टिपू शकतो. आत्महत्या करणारा माणूस जेव्हा बोलून दाखवतो, तो बोलणारा माणूस आत्महत्या करत, जो गरजते वो बरसते नाही, चुकीचं आहे. आत्महत्या करायचा प्रयत्न करणारा माणूस नेहमी तुम्हाला सिग्नल्स देत असतो. त्याच्या बोलण्यातून वैफल्य डोकावते. एरवी कधीही असं न बोलणारा माणूस म्हणतो आता आयुष्यात काही राहिलं नाही, काही वाटत नाही आता, असं बोलायला लागला, सूचना आहेत या. तो कमी जेवायला लागतो, तो बोलण्यात भाग घेत नाही संभाषणात, जो बोलका तो अबोल होतो. हे बदल टिपले पाहिजेत. कुठल्या ना कुठल्या पद्धतीने तो सूचना देत असतो. तो अचानक घडणारी घटना नाही आहे, पण त्या सूचना टिपण्या इतकं तुमचं मन सजग पाहिजे. डिप्रेस्ड माणसाचा चेहरेपट्टी बदलते. त्याला आम्ही ती ओमेगा साईन म्हणतो की त्याच्या चेहऱ्यावर सतत कपाळावर आठ्यांचं जाळ पसरलेलं असतं. चेहरा आक्रसासारखा दिसतो, खांदे पडलेले दिसतात, बॉडी लँग्वेजवरनं कळतं आपल्याला. हसरा खेळकर माणूस अचानक अबोल राहायला लागला, उदास राहायला लागला, कोपऱ्यात पडून राहिला, इनिशिएटिव्ह घेत नाही. चलतो का, चल ना ट्रिपला जाऊया, नाही यार कंटाळा आला, चला सिनेमाला जाऊया, नको आता. लक्षात आलं पाहिजे की जो ॲक्टिव्ह होता तो आता नकार देतो आहे, इनिशिएटिव्ह त्याचं कमी झालेलं आहे, गोंधळसारखा वागतो आहे, त्याची भूक खूप कमी किंवा खूप जास्त झाली, अनावश्यक खायला लागलेलं आहे, वजन वाढलेलं आहे, रात्री तो एकटक बघताना दिसतो, आपल्याला जाग येते आणि पाहतो आपण तो छताकडे पाहतोय, एकटाच काहीतरी विचार करतो आहे. डिप्रेशनची लक्षणं असू शकतात. ही लक्षणं टिपणं सगळ्यात महत्त्वाचं. त्याला सायकॅट्रिस्टपर्यंत आणणं हे महत्त्वाचं आहे. आणि काय पद्धतीनं डिप्रेस्ड व्यक्तीसोबत पण वागायला पाहिजे. म्हणजे अगदी नॉर्मल पद्धतीनं वागायला पाहिजे की थोडं सहानुभूतीने काळजी घेतल्यासारखं वागायला पाहिजे काय, कारण हे बऱ्याचदा मानसिक आजाराच्या बाबतीतल्या लोकांसोबत काय पद्धतीनं वागायचं ना हे कळत नाही. म्हणजे मला हा कायम प्रश्न पडतो की ज्यावेळेस ऑटिस्टिक किंवा कुठल्याही त्या स्पेक्ट्रमवरचे मुलं असतात त्यांच्यासोबत काय पद्धतीनं मी बोलू की त्यामुळे तो मुलगा किंवा मुलगी ऑफेंड होणार नाही आणि त्याला बरं वाटणार नाही, वाईट वाटणार नाही, हे कळत नाही आणि हे कुठे सांगितलेलं नसतं. तसं डिप्रेशनच्या पेशंट्सच्या बाबतीत सुद्धा काय डूज आणि डोंट्स असू शकतात बाकीच्या लोकांसाठी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण आपल्या मागे एका एपिसोडमध्ये की पॉझिटिव्ह थिंकिंग. हा काही नाही, डिप्रेशन कसला आलं, अरे छोड दो, मस्त स्पीड ब्रेकरवरनं गाडी उडवावी तशी उडवायची आहे, मूर्खपणा आहे. तुम्ही त्याला बी लिटिल करता आहात. तो डिप्रेस्ड आहे आणि तू म्हणतो अरे कसं आलं, अरे मस्त हट्टा कट्टा तगडा आहेस तू, काही नाही, असं म्हणण्याने त्याला जे वाटते आहे, त्याला वाटते खरंच मी किती मूर्ख आहे, मी खरंच नालायक आहे, माझं शरीर सगळं चांगलं असूनही मी असा पडेल चेहरा करून बसलो आणि मला वाईट वाटते आहे. कशाचं वाईट वाटते आहे, कशामुळे उदास वाटते आहे. ही विल गो इन मोर इन डिप्रेशन. कधीही डिप्रेस माणसाला काय डिप्रेस होण्याचं काही कारण असं म्हणू नये. ही कॉमन सेन्स, काय कॉमन सेन्स नाही आहे, कॉमन सेन्स इज द मोस्ट अनकॉमन सेन्स. ही अशी सायकोथेरपी झाली जी डेट्रिमेंटल आहे, जी घातक आहे, असं म्हणू नये. काय झालं, हां तो असं म्हणाला म्हणून काय, अरे 2 उलट्या द्यायच्या त्याला, कशाचं काय, हे दिस इज नॉट गुड. सायकॅट्रिस्ट शुड एम्पथाइज, एनीबडी शुड एम्पथाइज विथ द पेशंट. असं तुला असं वाटतं आहे का, बरं शक्य आहे, मी तुला समजून घेण्याचा प्रयत्न करतो,
म्हणजे मी समजू शकतो असं नाही आहे की आय कॅनॉट पुट मायसेल्फ इन युअर शूज, पण मी हे समजू शकतो की तुला असं वाटू शकतं, याच्याबाबत उदास वाटू शकतो, निराश. अक्नॉलेज करणं ते. ॲक्नॉलेज करणं. हो. काहीही कारण नसताना एखाद्या माणसाला उदास वाटू शकतं, हे डिप्रेशनचं सिरियसनेस समजल्याचं लक्षण आहे. हो, हो, काय झालंय तुला? काहीच तर नाही, सगळं आहे. हो. बायको म्हणते हो उदास वाटते आहे, हम्म, हम्म. सगळं आता आहे भरल्या संसारामध्ये, असं काहीतरी बोलायचं अशुभ आणि काहीतरी वातावरण खराब करायचं. मुद्दाम नाही म्हणत आहे ती. हो, हो. शारीरिक लक्षणाचे बघा, मानसिक लक्षणांना प्रतिष्ठा नाही आहे. तीच बायको जर म्हणाली पोट भयंकर दुखते आहे, तर लगेच नवरा डॉक्टरकडे घेऊन जाईल. ती बायको म्हणाली की उदास निराश वाटते आहे, काय झालं? काही ना काही असं. मानसिक लक्षणांना प्रतिष्ठा नाही आहे. मानसिक लक्षणांना व्होकॅबलरी लागते, शब्दसंपदा लागते. हो, म्हणून ज्याची शब्दसंपदा कमी आहे तो व्यक्त नाही होऊ शकत, हो, कारण हो. मानसिक व्यथा व्यक्त करायला शब्द पाहिजेत ना. त्याच्यामुळे शाब्दिक तुमच्या काय म्हणतात क्षमतेवरही सगळं अवलंबून आहे. हम्म, हम्म. सपोर्टिव्ह असलं पाहिजे, अंडरस्टँडिंग असलं पाहिजे, त्याला ओळखता आलं पाहिजे. सूचक विधानं करतो आहे हा, याची देहबोली बदललेली आहे, याची मनस्थिती बदलल्यासारखी वाटते आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्सपर्टला ठरवू दे. हो. मी असे अनेक तज्ज्ञ पाहिलेले आहेत जे डॉक्टर साहेब माझ्या पोटात तर आहेच हा सगळा प्रॉब्लेम आणि क्रॉनिक म्हणजे खूप दिवसापासून आहे, पण मग कधी कधी मनही लागत नाही, कधी उदास वाटते. असं का? बरं ठीक आहे, काय काळजी करता? डिप्रेशन असेल तर एक गोळी देऊ. अरे त्या डिप्रेशनची तीव्रता ठरवायला एक क्वालिफाईड माणूस बाजूला बसलेला आहे ना, हम्म. त्याला ठरवू द्या ना. हो. जर एखादा माणूस माझ्याकडे आला आणि तो म्हणाला की माझी ट्रीटमेंट तुमच्याकडे चालू आहे, पण माझ्या पोटातही भयंकर दुखते, माझी छातीत दुखते आणि दमही लागतो कधी कधी, तर मी इमिजिएटली त्याला कार्डिओलॉजिस्टकडे रेफर करतो. हम्म. कारण आय एम नॉट अ पर्सन क्वालिफाईड पर्सन टू नो रिअली कार्डिओलॉजिकल प्रॉब्लेम आहे की नाही आहे. हो. तो एक्सपर्ट आहे, त्याला ठरवू द्या. नाही नाही काही नाही, काही काळजीचं कारण नाही, त्याला हार्ट अटॅक येईल ना. हो. मग पोटात दुखणं हे सिरियस गोष्ट आहे, छातीत दुखणं ही सिरियस गोष्ट आहे, उदास निराश वाटते असं म्हणणं ही सिरियस गोष्ट नाही आहे. त्याला काय एक गोळी देऊन त्याला तोंडाला पानं पुसल्यावर का पाठवून द्यायचं? डिप्रेशन ही गोळी घ्यायची. ती तीव्रता किती आहे, किती गोळी जरुरी आहे, किती नाही, हे सायकॅट्रिस्टला ठरवू द्या. हा एक भाग महत्त्वाचा आहे. हो, हो. मला वाटतं खूपच मला वाटतं विस्तृत चर्चा झाली आपण डिप्रेशनबद्दलची, आणि वेगळेच ॲस्पेक्ट्स डिप्रेशनचे कळायला खरं तर मदत झाली. खूप खूप थँक्यू, खूप खूप आभार तुमचे. तुम्हाला हा आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. तुमच्या आजूबाजूचे जे कोणी मित्र असतील, ज्यांना ह्या एपिसोडची गरज आहे असं वाटतं, त्यांना नक्की पोचवा. आपण थोडं एम्पथेटिकली या सगळ्याकडे पाहण्याची गरज आहे. खुसफुसमध्ये आपण सगळे मानसिक स्वास्थ्य आणि या सगळ्या सायकोलॉजिकल गोष्टींबद्दलचे एपिसोड्स करत असतो. सायकोलॉजी आणि याबद्दलच्या गोष्टींबद्दल बोलणं हा खूप मोठा टॅबू आहे अजूनही सोसायटीत, आणि त्याच्याबद्दल याच पद्धतीच्या कॉन्व्हर्सेशनमधनं बोलून तो कमी करण्याचा हा खरं तर प्रयत्न आहे. त्याच्यामुळे ज्यांना गरज आहे त्यांना नक्की हा एपिसोड पाठवा. तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.